तर गुड इव्हिनिंग टू ऑल ऑफ यू. आज आपण बीटा लॅक्टम अँटीबायोटिक्स ग्रुपमधला दुसरा जो ग्रुप आहे सिफेलोस्पोरिन त्याविषयी डिस्कस करणार आहे. डे टू डे क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये खूप कॉमनली यूज केले जाणारे ड्रग आहेत आणि त्यावर लॉंग क्वेश्चन येण्याचे चान्सेस पण आहे. तर आपण काल सिफेलोस्पोरिन विषयी पेनिसिलिनचे टॉपिक संपल्यानंतर त्याचं क्लासिफिकेशन आणि मेकॅनिझम ऑफ ऍक्शन डिस्कस केलेली आहे. Cephalosporin, these are the beta lactam antibiotics and they act by inhibiting cell wall synthesis. These are bactericidal drugs, and how cell wall synthesis is inhibited we have discussed. Cephalosporins act by inhibiting transpeptidase enzyme. So transpeptidation step of cell wall synthesis is inhibited. So there will be no cross linking of pentapeptide side chain. It results in formation of cell deficient forms, and we know that interior of bacteria is hyperosmotic, so cell wall deficient forms swell and burst, so lysis of the bacteria occur. Another mechanism we have discussed, this drug also activate autolysin enzyme in bacteria which responsible for, we can say, lysis of the bacteria. क्लासिफिकेशनचा जर विचार केला तर सिफेलोस्पुरिनचं क्लासिफिकेशन किंवा हे जे ड्रग्ज आहेत हे 5 जनरेशन मध्ये डिवाइड होतात. फर्स्ट टू 5 जनरेशन अँड दिस जनरेशन्स आर ॲज पर क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स ऑफ डेव्हलपमेंट. आणि त्यामध्ये आपण काल क्लासिफिकेशन डिस्कस केलेलं आहे. खूप सारे ड्रग्स ह्या सिफेलोस्पुरिन ग्रुपमध्ये आहेत. तर फर्स्ट जनरेशनमध्ये आपण पाहिलं होतं की पॅरेंटल आणि ओरल हे दोन्ही प्रिपरेशन्स अवेलेबल आहे. 1960 मध्ये फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पुरिन मार्केटमध्ये आले होते. पॅरेंटलमध्ये सिफा झोलिन आहे आणि ओरलमध्ये सिफा लेक्झिन आणि सिफा ड्रॉक्झिल आहे. त्यानंतर सेकंड जनरेशन सिफेलोस्पोरिन मध्ये जे 1970 मध्ये मार्केटमध्ये आले त्यात पण पॅरेंटल आणि ओरल प्रिपरेशन आहेत. तर पॅरेंटल मध्ये सिफ्युरोक्झाईम आहे, सिफोक्झिटिन आहे, सिफोटिटॅन आहे आणि सेफमेटाझोल आहे. आणि ओरल मध्ये सिफ्युरोक्झाईमचा मॉडिफाईड फॉर्म सिफ्युरोक्झाईम एक्झिटिल आहे, सिफॅक्लोर आहे आणि सेप्रोझिल आहे. हे सेकंड जनरेशन झाले. ओके, तर सेकंड जनरेशन मध्ये पॅरेंटल मध्ये सिफ्युरोक्झाईम, सिफोक्झिटिन, सिफोटिटॅन, ओके, अँड सेफमेटाझोल आहे. आणि ओरल मध्ये सिफॅक्लोर, सिफ्युरोक्झाईम एक्झिटिल आणि सेप्रोझिल आहे. थर्ड जनरेशन 1980 नंतर ते मार्केटमध्ये आले. त्यामध्ये पॅरेंटल आणि ओरल प्रिपरेशन दोन्ही आहेत. 5 पॅरेंटल प्रिपरेशन आपण काल डिस्कस केलेले आहेत. त्यामध्ये 2 प्रिपरेशन स्टार्ट विथ सिफोटॅक्झिम and cifoparazone, and remaining 3 point of view we have discussed how to remember. We have to remember Cefta, Cefti and Ceftri. Okay, so Cefta, Zidim, Cefti, Zoxime and Ceftriaxone. ओरल मध्ये सिफिक्झिम, सिफोडॉक्झाईम प्रोक्झिटिल, सेफडिनिर, सेफ्टिब्युटेन अँड सेप्टामेट पायोक्झिल. फोर्थ जनरेशन मध्ये फक्त पॅरेंटल आहेत, 2 आहेत, सिफिपाईम आणि सेफपिरोम. आणि रिसेंटली हा फोर्थ जनरेशन 2000 मध्ये मार्केटमध्ये आला आणि रिसेंटली फिफ्थ जनरेशन सिफेलोस्पोरिन ही मार्केटमध्ये अवेलेबल झालेले आहेत. त्यात सेफ्टारोलिन, सेफ्टोबायप्रोली आणि सेफ्टोलोझेन हे ड्रग येतात. तर क्लासिफिकेशन थोडं डिफिकल्ट आहे अंडरस्टँडिंग पॉईंट ऑफ व्ह्यू, आणि लक्षात ठेवायला थोडं डिफिकल्ट आहे. अंडरस्टँडिंग पॉईंट ऑफ व्ह्यू काही त्याच्यात डिफरन्शिएटिंग पॉईंट काहीच नाही आहे. फक्त जनरेशन पॉईंट ऑफ व्ह्यू फक्त नावं लक्षात ठेवायचे.
फक्त तुम्हाला काय लक्षात ठेवायचं की जसं आपण फर्स्ट जनरेशन कडून सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ जनरेशन कडे जातो, तर ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम इन्क्रीज होते. फर्स्ट जनरेशन हे बेसिकली ग्रॅम पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम कव्हर करतात. ओके. आणि तसं सेकंड, थर्ड, फोर्थ कडे जातो आपण, तसं ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट ग्रॅम निगेटिव्ह ऑल्सो इन्क्रीज होते. तर यामधले थर्ड जनरेशन सिफेलोस्पोरिन खूप कॉमनली डे टू डे क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये यूज होतात. तर आपण प्रत्येक जनरेशन विषयी डिटेल तुम्हाला कोणीही एक्झाम मध्ये विचारणार नाही. क्वेश्चन काय राहील, क्लासिफाय सिफेलोस्पोरिन, राईट डाऊन द मेकॅनिझम ऑफ ऍक्शन, युजेस, ऍडव्हर्स इफेक्ट ऑफ सिफेलोस्पोरिन. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही एक्झाम मध्ये लॉंग क्वेश्चनच्या दृष्टीने विचारणार नाही. त्यामुळे विचारलं तर स्पेक्ट्रम येईल, पण प्रत्येक सिफेलोस्पोरिनचं स्पेक्ट्रम लक्षात ठेवायला ग्रुपचं फर्स्ट जनरेशन सेकंड तर अवघड आहे. त्यामुळं ऍटलिस्ट थर्ड जनरेशनचं तुम्ही लक्षात ठेवा, त्याच्यावर जास्त चान्सेस यायचे. बाकी नाही लक्षात ठेवलं तरी चालू शकतं. तर फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन तर स्पेक्ट्रम आपण डिस्कशन मध्ये डिस्कस करणार आहोत, पण एक्झाम मध्ये जर स्पेक्ट्रम आठवत नसेल तर डोंट टेक टेन्शन. ओके. त्याचं काही त्याच्यावर म्हणजे ऍज अ पार्ट ऑफ लॉंग क्वेश्चन त्याच्यावर विचारण्याचे चान्सेस कमी आहे. ठीक आहे. आता हे फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन, आता याच्यामध्ये आपण त्यांचे फार्मेकोकायनेटिक पॉइंट, काही डिफरन्शिएटिंग पॉइंट आहेत का, कोणते ऑर्गॅनिझम कव्हर करतात. तर फर्स्ट जनरेशन जर आलं तर तुम्ही लक्षात ठेवायचं की मोस्टली ग्रॅम पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम कव्हर करतात. ग्रॅम निगेटिव्हवर इतकी चांगली ऍक्टिव्हिटी नाहीये. फार्मेकोकायनेटिक्स मध्ये त्यामध्ये जे ओरल सिफेलोस्पोरिन होते, ओके, ते वेल ऍब्सॉर्ब होतात, गुड डिस्ट्रीब्युशन टू मोस्ट टिश्यू एक्सेप्ट CSF. त्यामुळे मिनिंजायटिस मध्ये फर्स्ट जनरेशन सिफिलोस्पोरिन आपण यूज करू शकतो का? नाही, कारण पेनिट्रेशन ब्रेन मध्ये चांगलं नाहीये. त्यामुळे फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन वी आर नॉट प्रिफर्ड इन meningitis, so not suitable for treating brain abscess and meningitis because poor penetration in the brain. Probenecid increases plasma half-life by interfering with excretion of cephalosporin by inhibiting organic anion transport system. आपण ऑलरेडी ते पाहिलेलं आहे. ऑल आर सेन्सिटिव्ह टू बीटा लॅक्टेमेज एन्झाईम डिग्रेडेशन. जे फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन आहे ते बीटा लॅक्टेमेज एन्झाईमनी डिस्ट्रॉय होतात. त्यामुळं फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन अलोन आपण बीटा लॅक्टेमेज प्रोड्युसिंग ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट यूज करू शकत नाही. 68 hourly we have to administer except सिफाड्रोक्सिल 12 hourly दिलं तरी चालू शकतो. आता हे अँटीमायक्रोबियल स्पेक्ट्रम आहे. एका भाषेत जर सांगायचं झालं, सोप्या भाषेत, तर फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन कोणते ऑर्गॅनिझम जास्त कव्हर करतात? ग्रॅम पॉझिटिव्ह. ग्रॅम पॉझिटिव्ह. क्लिअर? ओके. आता हे स्पेक्ट्रम जे मी डिस्कस करणार आहे, नाही लक्षात राहिले इट्स ओके, कारण खूप सारे ऑर्गॅनिझम चे नावं त्यात येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला ते थोडं डिफिकल्ट वाटू शकतं. तर हे जे आहे हे रँग अँड डेल बुक्स मध्ये हे चार्टच्या अँटीमायक्रोबियल स्पेक्ट्रम जे आहे ते असं चार्ट मध्ये याच्या फॉर्म मध्ये दिलेलं आहे. ओके. तर यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं तर ऍक्टिव्हिटी सगळ्यात जास्त कशाच्या अगेन्स्ट आहे? ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय, फॉलोड बाय ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाई, फॉलोड बाय ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिलाई, फॉलोड बाय ग्रॅम निगेटिव्ह कोकाय, फॉलोड बाय अनेरोब्स. तर फर्स्ट जनरेशन हे जास्त कोणत्या ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहे? ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय. त्यांची एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे, स्टॅफिलोकोकाय, स्टॅफिलोकोकस ऑरियस, स्टॅफिलोकोकस इपिडर्मिडिस, स्ट्रिप्टोकोकाय, स्ट्रिप्टोकोकस निमोनी, स्ट्रिप्टोकोकस पायोजिन, अनेरोबिक स्ट्रिप्टोकोकाय. म्हणजे कोणते ऑर्गॅनिझम त्यांनी कव्हर केलेत ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय मधले? स्टॅफिलोकोकाय आणि स्ट्रिप्टोकोकाय ऑर्गॅनिझम. परंतु तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की फर्स्ट जनरेशन्स आर नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट MRSA. ओके. विच पेनिसिलिन इज इफेक्टिव्ह इन MRSA? vancomycin. ओके.
Which penicillin is effective in MRSA? Vancomycin is not penicillin. So you have to remember, no penicillin is effective against MRSA. No penicillin is effective against MRSA. त्यामुळे आपण काय यूज करतो? व्हॅन्कोमायसिन. ओके, व्हेरी गुड. त्याचप्रमाणे सिफेलोस्पोरिन मध्ये फर्स्ट जनरेशन, सेकंड जनरेशन, थर्ड जनरेशन, फोर्थ जनरेशन MRSA च्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाहीत. रिसेंटली जे फिफ्थ जनरेशन आलेत त्यातले काही ड्रग MRSA च्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह दिसून आलेले आहेत. तर सिफेलोस्पोरिन मध्ये पण 1 to 4 जनरेशन MRSA च्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहेत का? नाही. ते तुम्हाला लक्षात ठेवायचंय. तर त्यामुळे लिहिलंय पहा, एक्सेप्ट मेथिसिलिन रेझिस्टन्स स्टॅफिलोकोकस ऑरियस. ग्रॅम निगेटिव्ह रॉड्स मध्ये इकोलाय, क्लेप्सिएला, निमोनी आणि प्रोटियस मिरॅबिलिस हे ऑर्गॅनिझम ते कव्हर करतात. तर ग्रॅम पॉझिटिव्ह कोकायच्या अगेन्स्ट जास्त इफेक्टिव्ह आहे, फॉलोड बाय ग्रॅम निगेटिव्ह रॉड्स म्हणजे ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाय. रॉड्सलाच आपण बॅसिलाय असं म्हणतो. तर स्पेक्ट्रम अजून एक चार्टच्या स्वरूपात आपण पाहूया. तर कोणकोणते कोकाय ते कव्हर करतात? स्टॅफिलोकोकाय, स्ट्रिप्टोकोकाय, निमोकोकाय. स्टॅफिलोकोकाय मध्ये कोणते? मेथिसिलिन सेन्सिटिव्ह, नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट MRSA आणि नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट एंट्रोकोकस फिकॅलिस. तर MRSA आणि एंट्रोकोकस फिकॅलिसच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाहीत. बॅसिलाय मध्ये कोणत्या बॅसिलायच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहे? इकोलाय, क्लेप्सिएला, निमोनी, इंडॉल निगेटिव्ह प्रोटियस मिरॅबिलिस. इंडॉल पॉझिटिव्ह प्रोटियसच्या अगेन्स्ट नाहीये. इंडॉल निगेटिव्ह प्रोटियस मिरॅबिलिस, क्लेप्सिएला, निमोनी आणि इकोलाय हे ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिल आहे का ग्रॅम निगेटिव्ह बॅसिल आहे? इकोलाय, क्लेप्सिएला, ग्रॅम निगेटिव्ह. ग्रॅम ग्रॅम निगेटिव्ह. तर ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय फॉलोड बाय ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाय असं स्पेक्ट्रम आहे. ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय फॉलोड बाय ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाय. आता कोणत्या ग्रॅम बॅसिलायच्या अगेन्स्ट नाहीये? सुडोमोनास, एंट्रोबॅक्टर, इंडॉल पॉझिटिव्ह प्रोटियस. आता हे नाव हे तुम्ही नाही लक्षात ठेवलं तरी चालेल. ओके, सिरॅशिया, ऍसिनिटोबॅक्टर त्यांच्या अगेन्स्ट नाहीये. आता हे कसं आहे की याच्यासाठी मायक्रोबायोलॉजीचं नॉलेज असणं डिटेलमध्ये गरज आहे, जरुरी आहे. आणि इतकं सर्व गोष्टी लक्षात ठेवणं खूप डिफिकल्ट आहे. त्यामुळं नाही लक्षात ठेवलं तरी चालेल. अनेरोब मध्ये पेप्टोकोकायच्या अगेन्स्ट आहे, परंतु तुम्हाला मी सांगितलंय कोणता अनेरोबिक इन्फेक्शन डिफिकल्ट टू ट्रीट आहे? बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस, नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस. मग फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन MCQ सुडोमोनासच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहेत का? नाही. फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन MRSA च्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहेत का? नाही. फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिसच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहेत का? नाही. हे हे एक्सेप्शन लक्षात ठेवायचं ट्राय करायचं. त्याचप्रमाणे इंडॉल पॉझिटिव्ह प्रोटियसच्या अगेन्स्ट पण नाही. इंट्रोकोकस फिकॅलिसच्या अगेन्स्ट पण नाही. हे काही पॉइंट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे. बाकी गोष्टी लक्षात ठेवणं डिफिकल्ट आहे सगळं. तर स्पेक्ट्रम नोबडी विल आस्क इन एक्झाम. मग फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन कुठे यूज करतात? तर ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाय मध्ये इकोलाय, क्लेप्सिएला, प्रोटियस, इंडॉल निगेटिव्ह प्रोटियस कव्हर करतात. त्यामुळे आपण ते कशात देऊ शकतो हे ड्रग? UTI कॉज बाय UTI इज मेनली कॉज बाय ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम. बरोबर आहे. तर फर्स्ट जनरेशन आपण ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम जे आहेत इकोलाय, क्लेप्सिएला, प्रोटियस. पण आता थर्ड जनरेशन बेटर आहेत. थर्ड जनरेशनचा ऍक्टिव्हिटी ग्रॅम निगेटिव्हच्या अगेन्स्ट फर्स्ट जनरेशन पेक्षा चांगली आहे. त्यामुळं UTI साठी आपण ते पण यूज करू शकतो. आणि मी काल अजून एक ग्रुप सांगितला होता UTI साठी. कोणता होता तो? युरिन ट्रॅक इन्फेक्शन साठी पिरोक्विनोलोन्स. ओके. त्यानंतर मायनर स्टॅफिलोकोकल इन्फेक्शन आपण साठी देऊ शकतो. सेल्युलायटिस, सॉफ्ट टिश्यू कॉज बाय ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय त्यामध्ये आपण देऊ शकतो.
Can we use in meningitis first generation cephalosporin? No. No, because poor penetration in the brain. लक्षात आलं? ठीक आहे. एक MCQ आहे. Cefazolin is considered as drug of choice for surgical prophylaxis before cardiac surgery, before orthopedic prosthetic procedure. This drug has better penetration into tissue. The cefazolin is a drug of choice for surgical prophylaxis. एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. युजेस प्रत्येक जनरेशनचे वेगवेगळे तुम्हाला कोणीही विचारणार नाही. जस्ट आपण आता इथं डिस्कस केले, म्हणजे तुम्हाला जे स्पेक्ट्रम माहित असेल ना, तर स्पेक्ट्रम वरून तुम्हाला युजेस लिहिता येतात. पहा, स्पेक्ट्रम माहित असेल तर लिहिता येतात. ओके. आता सेकंड जनरेशन सिफेलोसोन, हे आत्ताच्या ज्या गोष्टी आपण डिस्कस करतोय ते एक्झाम मध्ये नाही लक्षात राहिले तरी चालू शकता. नॉलेज पॉइंट ऑफ व्ह्यू आपण डिस्कस करत आहोत, हे लक्षात घ्या. नाहीतर सिफेलोस्पोरिन टॉपिक खूप डिफिकल्ट वाटू शकतो. हे प्रत्येक जनरेशनचं जर स्पेक्ट्रम लक्षात ठेवायचं तर फार्माकोकायनेटिक मध्ये सेकंड जनरेशन मध्ये सिफाक्लोर, सिफ्युरोक्झाईम, सेप्रोझिल कॅन बी गिव्हन ओरली अँड हॅज गुड बायबिलिटी. सिफाक्लोर, सिफ्युरोक्झाईम ॲक्झिटिल, सेप्रोझिल आपण हे ओरली यूज करू शकतो. ओरल बायबिलिटी चांगली आहे. Cifuroxime axityl is the ester product formulation in which ester is hydrolyzed during the passage of the drug through intestinal mucosa. The free cifuroxime then enters into the systemic circulation. So cifuroxime axityl हा जो ड्रग आहे, सिफ्युरोक्झाईम ॲक्झिटिल, हा सेकंड जनरेशन ओरल आहे का पॅरेंटल आहे? ओरल. ओरल. फक्त सिफ्युरोक्झाईम म्हणलं तर तो पॅरेंट. पॅरेंटल. तर हा एक प्रो ड्रग आहे आणि इंटेस्टाईन मध्ये तो ड्रग ओरली दिल्यानंतर आल्यावर तो ड्रग हायड्रोलाइज होतो, सिफ्युरोक्झाईम रिलीज होतं आणि सर्क्युलेशन मध्ये एंटर होतं. तर सिफ्युरोक्झाईम ॲक्झिटिल इज ए प्रो ड्रग. आता कोणता सेकंड जनरेशन सिफेलोस्पोरिन ब्लड ब्रेन बॅरियर सिग्निफिकंट अमाऊंट मध्ये क्रॉस करतो, तर त्याचा आन्सर आहे सिफ्युरोक्झाईम. मी तुम्हाला विचारलं सेकंड जनरेशन मध्ये मेनिंजायटिस साठी कोणता सिफेलोस्पोरिन तुम्ही यूज करू शकता? आन्सर इज सेफ्युरोक्झाईम. Cefuroxime. So this is MCQ. This is the only second generation cephalosporin can be used to treat meningitis. But nowadays, to treat meningitis, drug of choice is considered as one of the cephalosporin from third generation. The third generations are better to treat meningitis. Okay. Okay. They are more stable to beta lactamase degradation than first generation except Cefaclor. तर बीटा लॅक्टामेजने ते डिग्रेड नाही होत, फर्स्ट जनरेशनचे डिग्रेड होते. इंट्रामस्क्युलर इंजेक्शन आर पेनफुल, हेन्स पॅरेंटल रूटने द्यायचे असेल तर आपण IV रूट प्रेफर करतो. एक्सक्रिशन थ्रू किडनी, हे पण ऍसिडिक ड्रग आहे. ऑर्गॅनिक अनायन ट्रान्सपोर्ट सिस्टीम थ्रू ते ड्रग सिक्रेट होतील ट्युबल्स मध्ये. त्यामुळे प्रोबेनिसिड जर यांच्या बरोबर दिला तर प्रोबेनिसिड ऑर्गॅनिक अनायन ट्रान्सपोर्ट सिस्टीम इनहिबिट करून ह्या ड्रगची ड्युरेशन ऑफ ऍक्शन वाढवेल, किंवा आपण म्हणू शकतो प्लाझ्मा कॉन्सन्ट्रेशन किंवा प्लाझ्मा हाफ लाईफ वाढवेल. ओके. तर हे बेसिक गोष्टी आहेत. स्पेक्ट्रम पॉइंट ऑफ व्ह्यू, सेकंड जनरेशन सिफेलोस्पोरिन हॅव ए ग्रेटर ग्रॅम निगेटिव्ह स्पेक्ट्रम विथ रिटेनिंग सम ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय. म्हणजे ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय जसं फर्स्ट जनरेशन सिफेलोस्पोरिन मेनली ग्रॅम पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम कव्हर करत होते, तर सेकंड जनरेशन ग्रॅम पॉझिटिव्ह कोकायवर त्यांची ऍक्टिव्हिटी रिटेन होती, प्लस ते काही ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम पण कव्हर करत होते. बरोबर आहे. आणि दे आर इफेक्टिव्ह अगेन्स्ट अनेरोब्स ऑल्सो. तर एक लक्षात घ्या, त्यांची ऍक्टिव्हिटी जी आहे, मी तुम्हाला सांगितलं फर्स्ट जनरेशन पासून पुढे जाताना ऍक्टिव्हिटी कोणत्या ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट इन्क्रीज होते? ग्रॅम पॉझिटिव्ह का ग्रॅम निगेटिव्ह? ग्रॅम निगेटिव्ह. ते ग्रॅम निगेटिव्ह कोकाय, ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाय आणि अनेरोबच्या अगेन्स्ट जास्त इफेक्टिव्ह आहे, फॉलोड बाय ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय, फॉलोड बाय ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिलाय. ओके, ठीक आहे. आता
ऑर्गॅनिझमचं किंवा स्पेक्ट्रम मध्ये कोणकोणते ऑर्गॅनिझम आहे त्याचं नावं लक्षात ठेवायची काही गरज नाही आहे. म्हणजे ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय म्हणजे स्ट्रिप्टोकोकाय निमोनी, स्ट्रिप्टोकोकाय पायोजन, अनेरोबिक स्ट्रिप्टोकोकाय. ग्रॅम निगेटिव्ह कोकाय मध्ये एन गोनोरी, ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाय मध्ये एन्ट्रोबॅक्टर एरोजन्स, इकोलाय, एच इन्फ्लुएन्झी, क्लेप्सिला निमोनी, प्रोटियस मिरॅबिलिस हे सर्व कव्हर होतं. तर ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम गुड आहे ऍज कम्पेअर टू फर्स्ट जनरेशन. आता हे बाकीचे जे ड्रग आहेत, ओके, आपण फर्स्ट जनरेशन बॅक्टेरियोइड फ्रॅजिलिसच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहेत का नाही असं पाहिलंय, काय पाहिलंय? नाही. नाही. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, हे जे सेकंड जनरेशन मध्ये सिफोटिटॅन, सिफोक्झिटिन, सेफमेटाझोल हॅव गुड अनेरोबिक ऍक्टिव्हिटी इन्क्लुडिंग बॅक्टेरियोइड फ्रॅजिलिस. म्हणजे यांना अनेरोबिक ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट चांगली ऍक्टिव्हिटी आहे, इन्क्लुडिंग काय आहे? बॅक्टेरियोइड ग्रॅम निगेटिव्ह इन्क्लुडिंग बॅक्टेरियोइड. अनेरोब मध्ये बॅक्टेरियोइड फ्रॅजिलिस डिफिकल्ट ऑर्गॅनिझम ट्रीट. तर सेकंड जनरेशन मधले सिफोटिटॅन, सिफोक्झिटिन, सेफमेटाझोल हे बॅक्टेरियोइड फ्रॅजिलिस ऑर्गॅनिझमलाही किल करतात. म्हणजे त्यांना अनेरोबिक ऍक्टिव्हिटी कशी आहे? चांगली आहे. कारण बॅक्टेरियोइड फ्रॅजिलिस हे असं अनेरोबिक ऑर्गॅनिझम आहे तो डिफिकल्ट टू ट्रीट आहे. मग हे सिफोटिटॅन, सिफोक्झिटिन, सेफमेटाझोल हे कुठे यूज होतात? जिथं अनेरोबिक इन्फेक्शनची रिस्क जास्त असते, जसं गायनेकोलॉजिकल कंडिशन किंवा ॲब्डोमिनल सर्जरी असेल, त्यामध्ये हे ड्रग आपण यूज करतो टू प्रिव्हेंट अनेरोबिक इन्फेक्शन or to treat anaerobic infection. So useful in abdominal and gynecological infection. कारण ॲब्डोमिनल आणि गायनेकोलॉजिकल इन्फेक्शन मध्ये अनेरोबिक इन्फेक्शनची रिस्क जास्त असते. ओके. सिफुरॉक्झाईम इज रेजिस्टंट टू बीटा लॅक्टमेज प्रोड्युसिंग ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरिया. पेनिसिलिन इज प्रोड्युसिंग एन गोनोरी, एच इन्फ्लुएन्झी, क्लेप्सिला निमोनी. पहा काय लिहिलेलं आहे, सिफुरॉक्झाईम इज रेजिस्टंट टू बीटा लॅक्टमेज, ओके, produced by gram negative bacteria. Okay, जसं penicillin is producing N gonorrhea. Okay, H influenzae, Klebsiella pneumoniae. तर जे ऑर्गॅनिझम पेनिसिलिनेज एन्झाईम प्रोड्यूस करतात, ओके, किंवा त्याला बीटा लॅक्टमेज एन्झाईम असं म्हणतो. तर हे बीटा लॅक्टमेज किंवा पेनिसिलिनेज एन्झाईम बीटा लॅक्टम रिंग ब्रेक करतं. बीटा लॅक्टम अँटीबायोटिक जे आपण पाहिलंय. पण सिफुरॉक्झाईम इज नॉट ससेप्टेबल टू बीटा लॅक्टमेज एन्झाईम. मग तो बीटा लॅक्टमेज एन्झाईमने ब्रेक होईल का? नाही होणार. नाही होणार. पेनिसिलिनेज प्रोड्युसिंग एन गोनोरिया असेल, एच इन्फ्लुएन्झा असेल किंवा क्लिप्सिला न्यूमोनी, हे पेनिसिलिनेज प्रोड्युसिंग काही ऑर्गॅनिझम आहेत. यांचं जर इन्फेक्शन असेल, जसं कम्युनिटी ॲक्वायर्ड न्यूमोनिया असेल किंवा गोनोरिया असेल, त्यात सिफुरॉक्झाईम आपण देऊ शकतो. ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय लाईक स्ट्रिप्टोकोकाय न्यूमोनिया अँड स्ट्रिप्टोकोकाय पायोजन्स इक्वल they are effective against gram-positive cocci like Streptococcus pneumoniae, Streptococcus pyogen, but not against Staphylococcus aureus. तर इथं पहा, यामध्ये Staphylococcus aureus आहे का? ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय मध्ये कोणकोणते आहे? स्ट्रिप्टोकोकाय निमोनिया आहे, स्ट्रिप्टोकोकाय पायोजन्स आहे, अनेरोबिक स्ट्रिप्टोकोकाय आहे. स्टॅफिलोकोकाय मेन्शन केलंय का? नाही. फर्स्ट जनरेशन स्टॅफिलोकोकाय कव्हर करत होतं का? फर्स्ट जनरेशन मायनर स्टॅफिलोकोकाय ना. हा, MRSA नव्हतं करत, पण हो. स्टॅफिलोकोकस ऑरियस करत होतं. पण सेकंड जनरेशन स्टॅफिलोकोकस ऑरियस करतंय का? नाही करत. नाही. तर हा ड्रॉबॅक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे हे आता इंडिव्हिज्युअल गोष्टी लक्षात ठेवायला थोडं डिफिकल्ट आहे, पण ज्यावेळेस तुम्ही ट्रीटमेंट देतात ICU मध्ये किंवा इन्फेक्शनशी रिलेटेड, त्यावेळेस हे आपल्याला डिटेल्स माहीत असेल तर चांगलं होतं. ठीक आहे. तर ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय, स्ट्रिप्टोकोकाय निमोनिया, स्ट्रिप्टोकोकाय पायोजन्स कव्हर होतात, पण कोणतं कव्हर नाही करत? स्टॅफिलोकोकस ऑरियस.
None of the second generation cephalosporin inhibits Pseudomonas infection. म्हणजे फर्स्ट जनरेशन इफेक्टिव्ह आहे का सुडोमोनासच्या अगेन्स्ट? नाही. नाही सेकंड जनरेशन आहे का? सेकंड जनरेशन नाही. पण नाही. म्हणजे फर्स्ट जनरेशन आणि सेकंड जनरेशन हे सुडोमोनासच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाही. आपण काय करणार आहोत, सुडोमोनासच्या अगेन्स्ट कोणता ड्रग इफेक्टिव्ह त्याची एक लिस्टच बनवणार आहोत. पेनिसिलिन मध्ये आपल्याला सिटी मॅप लक्षात आलेले 5 ड्रग तुमच्या लक्षात आले सुडोमोनास साठी. आता फर्स्ट जनरेशन आणि सेकंड जनरेशन सिफेलोस्पोरिन आहेत का सुडोमोनासच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह? नाही नाही. नाही. ते पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे ओव्हरऑल काय आहे, सेकंड जनरेशनचा जर आपण अँटीमायक्रोबियल स्पेक्ट्रमचा सारांश बघितला तर ते कोणते कव्हर करतात, ग्रॅम निगेटिव्ह कोकाय, ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिलाई आणि अनेरोब्स यांच्या अगेन्स्ट ऍक्टिव्हिटी ते ड्रग जास्त इफेक्टिव्ह आहे. ग्रॅम निगेटिव्ह कोकाय, ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाई आणि अनेरोब्स, फॉलोड बाय ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय, फॉलोड बाय ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिलाई. त्याचप्रमाणे काही सेकंड जनरेशन सिफेलोस्पोरिन जसं सिफोटिटॅन आहे, सिफोक्झिटिन आहे, सेफ्मेटाझोल आहे, त्यांना गुड अनेरोबिक ऍक्टिव्हिटी आहे. इव्हन बॅक्टेरियोइड फ्रॅजिलिसलाही ते कव्हर करतात. त्यामुळे ऍब्डोमिनल गायनेकोलॉजिकल इन्फेक्शन मध्ये हे सिफोटिटॅन, सिफोक्झिटिन, सेफमेटाझोल आपण यूज करू शकतो. सिफ्युरॉक्झिन इज रेजिस्टंट टू बीटा लॅक्टमेज एन्झाइम प्रोड्यूस्ड बाय सम ऑर्गॅनिझम. That's why it is not destroyed in this case. That's why we can use ciprofloxacin alone in organism which produce beta lactamase enzyme like N. gonorrhea, H. influenza, Klebsiella pneumoniae. Gram positive against फर्स्ट जनरेशन सारखं गुड ऍक्टिव्हिटी आहे स्ट्रिप्टोकोकायच्या अगेन्स्ट, पण कशाच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाही सेकंड जनरेशन? Staphylococcus aureus. स्टेफिलोकोकस ऑरियस आणि सुडोमोनासच्या अगेन्स्ट ही सेकंड जनरेशन इफेक्टिव्ह नाही. तर हे डिफरन्शिएटिंग काही पॉइंट्स आपण डिस्कस केलेले आहेत. युजेस सिफाक्लोर अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन साठी यूज करू शकतो. सिफ्युरॉक्झाईम आपण निमोनिया, गोनोरिया आणि सेकंड जनरेशन मध्ये मिनिंजायटिस साठी कोणतं सेकंड जनरेशन ड्रग आपण यूज करू शकतो, जे फक्त Cefuroxime. सिफ्युरॉक्झाईम. पण आपण आता कोणते प्रेफर करतो मिनिंजायटिस साठी सेफेलोस्पोरिन मध्ये? थर्ड जनरेशन. सिफोक्झिटिन, सिफोटिटॅन हे ॲब्डॉमिनल इन्फेक्शन जसं पेरिटोनायटिस असेल, डायव्हर्टिक्युलायटिस असेल किंवा गायनाकोलॉजिकल इन्फेक्शन असेल त्यात यूज करतात, कारण त्यांना कशाच्या अगेन्स्ट ऍक्टिव्हिटी चांगली आहे त्यांची? अनोरेबिक anaerobic Anaerobic. आणि ॲब्डॉमिनल सर्जरी असेल आणि गायनेकोलॉजिकल इन्फेक्शन असेल किंवा सर्जरी रिलेटेड इन्फेक्शन असेल, त्या पेशंट मध्ये जे इन्फेक्शन होतं त्यामध्ये अनेरोबिक इन्फेक्शनची रिस्क जास्त असते. म्हणून आपण असे ड्रग यूज करायला पाहिजे की जे अनेरोबिक ऑर्गॅनिझम ही चांगल्या प्रकारे कव्हर करतील. ठीक आहे, 2 मिनिटं. कमिंग टू द, आवाज येतोय? Yes, sir. हो सर. कमिंग टू द थर्ड जनरेशन सिफेलोस्पोरिन. आता थर्ड जनरेशन सिफेलोस्पोरिन विषयी
थोडं जास्त डिटेलमध्ये माहीत असलेलं चांगलं आहे, कारण डे टू डे क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये खूप कॉमनली यूज होतात हे ड्रग्स. आणि कधी कधी क्लासिफिकेशन पूर्ण सिफेलोस्पुरिनच्या ऐवजी थर्ड जनरेशन पण विचारलं जातो. त्यामुळे थर्ड जनरेशन मधले सगळे ड्रग तुम्ही क्लासिफिकेशन मध्ये पाठ करायचं ट्राय करा. तर थर्ड जनरेशनचे फार्मेकोकायनेटिक पाहूया. ऑल these drugs distribute very well in the body compartment. Adequate levels in the CSF seen regardless of inflammation. So third generation cephalosporins, these are the preferred drug to treat meningitis. मेनिंजायटिस साठी आपण फर्स्ट सेकंड थर्ड जनरेशनचा जर विचार केला तर फर्स्ट जनरेशन मेनिंजायटिस साठी यूज करत नाही, कारण पोअर पेनेट्रेशन आहे ब्रेन मध्ये. सेकंड जनरेशन मध्ये फक्त सिफ्युरॉक्झाईम यूज करतात. पण थर्ड जनरेशन मेनी ड्रग्स इझिली क्रॉस ब्लड ब्रेन बॅरियर, सो वी कॅन यूज इन meningitis. Okay, so ceftriaxones differ from others by its long plasma half-life. प्लाझ्मा हाफ लाईफ त्याची 7 to 8 hours आहे. आणि सेफ्ट्राएक्झॉन ऑल्सो हॅव हाय प्रोटीन बाइंडिंग. 90% सेफ्ट्राएक्झॉन हे प्लाझ्मा प्रोटीन बाउंड असतं. त्यामुळे सेफ्ट्राएक्झॉन ओडी किंवा आपण बीडी यूज करता. तुम्ही सेफ्ट्राएक्झॉन कसं यूज करता? बीडी करतो सर. बीडी. बीडी ओके ओके. तर सेफ्ट्राएक्झॉन हे सर्वांनाच माहीत असणारा ड्रग आहे माझ्या मते, कारण पहिले ऍडमिट केल्यानंतर जो अँटीबायोटिक यूज केला जातो आत्ताच्या सिनेरियोमध्ये तो सेफ्ट्राएक्झॉन आहे. सिफोटॅक्झिम इज मेटाबोलाइज्ड टू ऍक्टिव्ह मेटाबोलाइट डेसएसिटिल सिफोटॅक्झिम. दिस इज an example of active drug active metabolite. Cefotaxime is also active and its metabolite is also active. तो ऍक्टिव्ह ड्रग ऍक्टिव्ह मेटाबोलाइटचं एक्झाम्पल आहे. त्यानंतर सिफोपॅराझोन हा एक MCQ आहे. प्रिडॉमिनंटली एक्सक्रीटेड थ्रू बाईल. ऑल अदर सेफॅलोस्पोरिन जे आहेत, बरोबर आहे, तर आता मेजॉरिटी ऑफ द सेफॅलोस्पोरिन इलिमिनेटेड थ्रू युरिन. एक्सेप्शन 2 लक्षात ठेवा. सिफोपॅराझोन इज प्रिडॉमिनंटली एक्सक्रीटेड थ्रू बाईल. सिफोपॅराझोन प्रिडॉमिनंटली एक्सक्रीटेड थ्रू बाईल. आणि सेफ्ट्राएक्झॉन विषयी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, 50% इज इलिमिनेटेड थ्रू बाईल आणि 50% इज इलिमिनेटेड थ्रू युरिन. आणि बाकीचे सिफॅलोस्पुरिन हे मेजॉरिटी सिफॅलोस्पुरिन जे आहेत थर्ड जनरेशन हे कशात इलिमिनेट होतात? थ्रू किडनी, युरिन मधून म्हणतो. आता हे बाईल मधून इलिमिनेट होतात, तर रिनल फेल्युअर पेशंट मध्ये सिफोपॅराझोनच्या डोस ऍडजस्टमेंटची गरज असेल का? नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे बाईल मधून एक्सक्रीट होतात, त्यामुळं अँटीबायोटिक्सचा एक ऍडव्हर्स इफेक्ट आहे डायरिया. तर हे सिफोपॅराझोन जे पॅरेंटली आपण यूज करतो, ओरली दिला तर चान्सेस जास्त आहेत, पण सिफोपॅराझोन आपण कसं यूज करतो? पॅरेंटल. आणि तरी सुद्धा त्यांच्यामध्ये डायरियाची रिस्क आहे जास्त, कारण सिफोपॅराझोन कशात थ्रू इलिमिनेट होतो? बाईल. Okay, urinary excretion is the major elimination route for others. Probenecid may increase plasma half-life of penicillins. Okay, plasma half-life ते वाढवता by inhibiting organic anion transport system. All are highly resistant to degradation by beta-lactamase from gram-negative bacteria. जे ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरिया आहेत त्यात जे बीटा लॅक्टमेज एन्झाईम असतं, तर त्या एन्झाईमने हे मेजॉरिटी ड्रग्स हे डिग्रेड होत नाही. आता अँटीमायक्रोबियल स्पेक्ट्रम जे आहे, तर सेकंड जनरेशन सारखंच आहे पहा. ग्रॅम निगेटिव्ह कोकाय, ग्रॅम निगेटिव्ह बॅसिला आणि अनेरोब जास्त कव्हर होतं ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय आणि ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिलायपेक्षा. ठीक आहे. आता ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम कोणकोणते कव्हर होतात ते स्पेक्ट्रम आपण पाहणार आहोत, आणि त्याच्यावरून तुम्हाला युजेस लक्षात ठेवायला मदत होणार आहे. तर ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम मध्ये ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाय पण येतात, ग्रॅम निगेटिव्ह कोकाय पण येतात. तर ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाय मध्ये कोणकोणते आहेत?
ई कोला आहे, क्लेप्सिला आहे, प्रोटियस आहे, एन्टरोबॅक्टर आहे, एच इन्फ्लुएन्झी आहे, त्याच्या अगेन्स्ट ते इफेक्टिव्ह आहे. ग्रॅम निगेटिव्ह कोकायमध्ये एन गोनोरी, एन मेनिंजायटिस त्याच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह, म्हणजे आपण गोनेरियामध्ये यूज करू शकतो किंवा नायजेरिया मेनिंजायटिसने जे मेनिंजायटिस होतं त्यात यूज करू शकतो. तर ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाय, ग्रॅम निगेटिव्ह कोकाय चांगल्या प्रकारे कव्हर होतात. त्याचप्रमाणे ग्रॅम पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम मध्ये स्ट्रिप्टोकोकाय पायोजन, स्ट्रिप्टोकोकाय व्हिरिडन्स, मेनी स्ट्रिप्टोकोकाय निमोनी अँड मॉडेस्ट ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट स्टॅफिलोकोकस ऑरियस. बरोबर. तर इथं सेकंड जनरेशन स्टॅफिलोकोकाय कव्हर करत होतं का? नाही. काही थर्ड जनरेशन स्टॅफिलोकोकाय चांगल्या प्रकारे कव्हर करतात. कोणते करतात ते पण तुम्हाला माहित पाहिजे. आता नेक्स्ट एमसीक्यू पॉइंट मी तुम्हाला सांगणार आहे की फर्स्ट जनरेशन सुडोमोनासच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नव्हते, सेकंड जनरेशन इफेक्टिव्ह होते का नव्हते? सुडोमोनासच्या अगेन्स्ट नव्हते. आता थर्ड जनरेशन मध्ये फक्त दोनच ड्रग तुम्हाला लक्षात ठेवायचे जे सुडोमोनासच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहे, ते आहेत सिफोपॅराझोन आणि सेफ्टाझिडिन. हे दोनच ड्रग थर्ड जनरेशनचे सुडोमोनासच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहेत. कोणते? सिफोपॅराझोन, सेफ्टाझिडिन. आणि त्यामुळं सुडोमोनास मेनिंजायटिस असेल त्यामध्ये सेफ्टाझिडिन प्लस जेंटामायसिन कॉम्बिनेशन आपण प्रेफर करतो. ऐकलंय तुम्ही हे दोन ड्रग सिफोपॅराझोन, सेफ्टाझिडिन यूज केले? हो सर. ओके. तर सिफोपॅराझोन आणि सेफ्टाझिडिन ऍडव्हान्टेज काय आहे? ते सुडोमोनास पण कव्हर करतात. बाकीचे थर्ड जनरेशन सुडोमोनास कव्हर करतात का? नाही. तुम्हाला थर्ड जनरेशन मध्ये सुडोमोनास ऑर्गॅनिझमला ट्रीट करण्यासाठी कोणता सिफेलोस्पोरिन तुम्ही यूज करू शकता? तर त्याचा आन्सर येईल आयदर सिफोपॅराझोन और सेफ्टाझिडिन. ते एमसीक्यू साठी तुम्हाला लक्षात ठेवायचं. आणि अजून एक इम्पॉर्टंट पॉइंट, अनेरोब्स मध्ये डिफिकल्ट इन्फेक्शन कोणते ट्रीट करायला? बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस. मग थर्ड जनरेशन मध्ये कोणते ड्रग बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिसला कव्हर करतात? तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे थर्ड जनरेशन मध्ये सिफोपॅराझोन, सेफ्टाझिडिन आणि सेफ्टिझोक्झाइम हे ड्रग बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिसला किल करतात किंवा त्याच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहे. म्हणजे सुडोमोनास साठी सिफोपॅराझोन होतं, सेफ्टाझिडिन होतं. तेच बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिसला पण किल करतात, प्लस सेफ्टिझोक्झाइम पण बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिसला किल करतो. लक्षात आलं? मग तुम्हाला जर एखादं अनेरोबिक इन्फेक्शन आहे आणि तुम्हाला माहित झालंय की बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस नावाचा ऑर्गॅनिझम आहे, जो अनेरोबिक ऑर्गॅनिझम आहे, त्याने ते इन्फेक्शन झालं, तर थर्ड जनरेशन मधले कोणते सिफेलोस्पोरिन तुम्ही यूज करणार? सिफोपॅराझोन, सेफ्टाझिडिन आणि सेफ्टिझोक्झाइम. इथे सेफ्ट्राझोन चालेल का? दोन. नाही सुडोमोनास मध्ये सेफ्ट्राझोन चालेल का? नाही चालणार. नाही चालणार. लक्षात आलं? तर हे दोन्ही एमसीक्यूच्या दृष्टीने पॉइंट फार महत्वाचे आहे. ओके. त्यानंतर सेफ्ट्राझोन आपण लाईम डिसीज मध्येही यूज करतो. तो बोरेलिया बर्डॉर्फी नावाच्या ऑर्गॅनिझमने होतो. त्यात आता मी डिटेल जाणार नाही, फक्त युजेस मध्ये लाईम डिसीज एक लक्षात ठेवायचा आहे. आणि लाईम डिसीज हा बोरेलिया बर्डॉर्फी नावाच्या जो ऑर्गॅनिझम आहे, ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम आहे, स्पायरोचिट मधला आहे तो, आणि त्यांनी हा लाईम डिसीज होतो. ओके. ऐकलंय लाईम डिसीज? नाही. ठीक. तर आपल्या इकडं कॉमन नाही लक्षात ठेवलं तरी चालेल. ओके. आता आपण आहे ना प्रत्येक थर्ड जनरेशनचे जे महत्वाचे ड्रग आपण डे टू डे क्लिनिकल प्रॅक्टिस मध्ये यूज करताना त्याचे काही पिक्युलर फ्युचर पाहणार आहोत. तर ओव्हरऑल तुम्हाला आता सुडोमोनास मध्ये कोणते सिफेलोस्पोरिन थर्ड जनरेशन इफेक्टिव्ह ते लक्षात आलं? सिफोपॅराझोन आणि सेफ्टाझिडिन. आणि बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिसला सिफोपॅराझोन, सेफ्टिझोक्झाइम. ओके. हे दोन एमचे. आता सेफ्ट्राझोनचे युजेस पहा. सेफ्ट्राझोन आपण कुठे कुठे यूज करू शकतो? इज इट ओरल और पॅरेंटल थर्ड जनरेशन?
Parental. Parental. ओके, सेफ्ट्रायझोन. ओके, तर मिनिंजायटिस साठी आपण यूज करतो, बरोबर आहे. तर meningitis caused by N meningitis, pneumococci, H influenzae, any susceptible gram-negative rods, but not by Listeria monocytogenes and Pseudomonas. तर सिफेलोस्पुरिन मिनिंजायटिस मध्ये आपण यूज करतो, सेफ्ट्रायझोन यूज करतो. तर काही ऑर्गॅनिझम मिनिंजायटिस होतो त्यामध्ये ते इफेक्टिव्ह आहे, जसं एन मिनिंजायटिडिस आहे, एच इन्फ्लुएन्झी आहे, निमोकोकाय मुळे जो मिनिंजायटिस होतो त्यामध्ये आहे. काही अदर ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम आहेत जे ससेप्टेबल आहे सेफ्ट्रायझोनला. परंतु जर मिनिंजायटिस हा सुडोमोनास मुळे होत असेल किंवा लिस्टेरिया मोनोसायटोजन ऑर्गॅनिझम मुळे होत असेल तर त्याच्या अगेन्स्ट सेफ्ट्रायझोन इफेक्टिव्ह राहील का? नाही. बरोबर आहे. ओके, बिकॉज दिस ऑर्गॅनिझम्स आर नॉट किल्ड बाय सेफ्ट्रायझोन. तर मिनिंजायटिस कोणत्या ऑर्गॅनिझमने झाला ते पण तुम्हाला महत्वाचं आहे. मिनिंजायटिस झाला मग आपण हे ड्रग, म्हणजे प्रत्येक मिनिंजायटिस जो आहे तो वेगवेगळा असू शकतो, म्हणजे वेगवेगळ्या ऑर्गॅनिझमने होणारे आहेत मिनिंजायटिस. त्यामुळे त्या पेशंट मध्ये कोणत्या ऑर्गॅनिझमने झाला ते फाइंड आउट करणं फार महत्वाचं आहे. टायफॉइड फिवर साठी सेफ्ट्रायझोन यूज करतो. मल्टी ड्रग रेजिस्टंट टायफॉइड फिवर साठी आपण यूज करतो. तर पहिले टायफॉइड फिवर साठी क्वाट्रिमोक्झाझोल यूज झालेला आहे. त्यानंतर अमोक्झिसिलिन यूज झालेला आहे. त्यानंतर आता आपण फ्लुरोक्विनोलोन्स किंवा सिफेलोस्पुरिन यूज करतो. तर फ्लुरोक्विनोलोनचा ड्रॉबॅक असा आहे की ते 18 वयाच्या आधी, म्हणजे चिल्ड्रन मध्ये आपण जनरली अवॉइड करतो बिकॉज ऑफ सम ऍडव्हर्स इफेक्ट वी विल डिस्कस इन डिटेल इन फ्लुरोक्विनोलोन्स. तर ओव्हरऑल आपण जर विचार केला तर टायफॉइड फिवर साठी आता बेस्ट ड्रग ऑफ चॉईस जर विचार केला तर थर्ड जनरेशन सेफॅलोस्पोरिन आहे. तर सेफ्ट्रायझोन वी कॅन यूज इन टायफॉइड फिवर. गोनोरिया शँक्रॉइड. ओके, गोनोरिया म्हणजे काय? आपल्याला माहिती आहे एन गोनोरी नावाचा जो ऑर्गॅनिझम आहे त्याने जो होतो त्याला सेक्सुअली ट्रान्समिटेड डिसऑर्डर आहे. शँक्रॉइड पण सेक्सुअली ट्रान्समिटेड डिसऑर्डर आहे. ओके, तर शँक्रॉइड जो आहे, ऐकलंय शँक्रॉइड? Yes. हो सर. Chancroid is one of the sexually transmitted disorder. आणि हा एच डुक्राय नावाच्या ऑर्गॅनिझम मुळे होतो. शँक्रॉइड इज ए sexually transmitted disorder. It is caused by which organism? H. ducreyi, Haemophilus ducreyi. ओके, कम्युनिटी अक्वायर्ड निमोनिया मध्ये सेफ्ट्रायझोन यूज करू शकतो. UTI, ॲब्डोमिनल सेप्टिसिमियात आपण सेफ्ट्रायझोन यूज करू शकतो. बट सेफ्ट्रायझोन इज नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट. आता कुठं इफेक्टिव्ह आहे याच्यापेक्षा कुठं नाही हे लक्षात ठेवणं सोपं जातं. नॉट इफेक्टिव्ह इन एंट्रोकोकस फिकॅलिस, सुडोमोनास आणि बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस. लक्षात आलं? नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट एंट्रोकोकस फिकॅलिस, सुडोमोनास आणि बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस. ओके, डोसेस वी आर नॉट एक्सपेक्टिंग फ्रॉम यू. स्किन, सॉफ्ट टिश्यू किंवा युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन असेल तर 1 to 2 ग्रॅम IV इन और इंट्रामस्क्युलर पर डे आपण देतो. मेनिंजायटिस साठी 4 ग्रॅम फॉलोड बाय 2 ग्रॅम IV वन्स डेली फॉर 7 to 10 days. तुम्ही तर BD यूज करता म्हणता ना? ओके, तर क्लिनिकल सिनेरिओ आणि हा सिनेरिओ. ओके, म्हणजे आता तुमचा डोस काय असतो? मेनिंजायटिस मध्ये स्टार्टिंगला 2 ग्रॅम BID देतो सर 2 ग्रॅम BID मेनिंजायटिस मध्ये, आणि बाकीच्यांना आपण 1 ग्रॅम BID देतो दुसऱ्या डिझीज मध्ये. ओके, तर ओके, तर मेनिंजायटिस साठी जे सांगितलंय बुक्स नुसार जे आहे 4 ग्रॅम इनिशियली द्या, त्यानंतर 2 ग्रॅम IV वन्स डेली द्या फॉर 7 to 10 days.
म्हणजे 2 ग्रॅम BID जे म्हणतो ना आपण, ते पहिले ड्युटी द्यायचं स्टार्टला, आणि नंतर 1 ग्रॅम BD दिला तरी चालेल 7 to 10 डेज. ओके. टायफॉइड साठी 4 ग्रॅम डेली फॉर 2 डेज फॉलोड बाय 2 ग्रॅम पर डे टिल 2 डेज आफ्टर फीवर सबसाइड. टायफॉइड साठी पण पहिले 2 दिवस 2 ग्रॅम BD द्या, त्यानंतर 2 ग्रॅम डेली द्यायचा, म्हणजे 1 ग्रॅम BD आपण शिफ्ट करतो नंतर. आणि कुठपर्यंत द्यायचा? फिवर सबसाइड झाल्यानंतरही 2 दिवस कंटिन्यू करायचं टायफॉइड मध्ये. गोनोरिया, पेनिसिलिनेस प्रोड्युसिंग गोनोरिया असेल किंवा नॉन पेनिसिलिनेस प्रोड्युसिंग गोनोरिया असेल, तर त्याचप्रमाणे शंक्राईड असेल, तर यामध्ये आपण प्रोबेनिसिड बरोबर हे ड्रग यूज करतो. 250 मिलीग्राम आपण सेफ्ट्राएक्झोन इंट्रामस्क्युलरी देतो, आणि त्याच्याबरोबर प्रोबेनिसिड आपण ओरली यूज करतो. हे लक्षात घ्या. इथं सेफ्ट्राएक्झोन आपण इंट्रामस्क्युलरली देतो आणि त्याबरोबर प्रोबेनिसिड ओरली यूज करतो, आणि सिंगल डोस इज इफेक्टिव्ह. ओके. आता हे डिटेल मध्ये तुमच्याकडून एक्सपेक्टेड नाहीये. तुम्हाला जर डोस माहित असेल, तुम्ही जे डे टू डे क्लिनिकल प्रॅक्टिस मध्ये यूज करतायत त्यात माहित असेल तर तुम्ही मेन्शन जरूर करा. तुम्हाला ब्रँड नेम माहित असेल आणि फार्मॅकोलॉजिकल नेम माहित नसेल तरी पण मेन्शन करा. कारण जरी फार्मॅक मध्ये आपण ब्रँड नेम एक्झाम मध्ये जास्त लिहित नाही, तरी पण जर माहित नसेल ऍक्च्युअल त्या ड्रगचं कंटेंट, तर तुम्हाला ब्रँड नेम माहित असले तरी पण चालू शकता. दुसरं आहे सिफोटॅक्झिम. ओके. सिफोटॅक्झिम. ओके. सिफोटॅक्झिम हा प्रोटोटाइप आहे 3rd जनरेशनचा. त्याचं इम्पॉर्टंट पॉइंट आहे नॉट ऍक्टिव्ह अगेन्स्ट अनएरोब्स, म्हणजे बॅक्टेरॉइड फ्लॅजेलेटच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाही. नॉट ऍक्टिव्ह अगेन्स्ट स्टॅफिलोकोकस ऑरियस अँड सुडोमोनास एरुजिनोसा. सिफोटॅक्झिम ऐकलंय तुम्ही? हो सर. ओके. हो सर. कसं यूज करता ते? IV. IV पण IV का ओरल? 1 ग्रॅम BID. IV. IV. IV सर 1 ग्रॅम BID. 1 ग्रॅम BID. तर याच्यामध्ये सिफोटॅक्झिमचे काय ड्रॉबॅक आहे? ते बॅक्टेरॉइड फ्लॅजिलस सुडोमोनास कव्हर करत नाही. सेफ्ट्राएक्झोन पण करत नव्हता. पण सिफोटॅक्झिम अजून कशाच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाहीये? स्टॅफिलोकोकस स्टॅफिलोकोकस ऑरस. ऑरियस. ओके. तर स्टॅफिलोकोकस ऑरियस मेनली कोणते इन्फेक्शन करतं? स्किन इन्फेक्शन मध्ये काही रोल आहेत का? हा स्किन मध्ये आहे. ओके. बरोबर. बॉइल्स, फरंकल. सांगतो ओके. सर. बरोबर आहे. इम्पेटिगो. पिंपल्स जे येतात त्यात पण ते स्टॅफिलोकोकस ऑरियस इन्फेक्शन असू शकतं. ओके. स्टाय ऐकलंय तुम्ही? स्टाय. हो सर. त्यामध्ये पण रांजणवाडी. रांजण तर त्यात आहे. पण त्यामध्ये समजा आता स्किन रिलेटेड इन्फेक्शन असेल, त्यात सिफोटॅक्झिम यूज केलं तर चालेल का? बॉइल्स किंवा फरंकल स्टॅफिलोकोकस ऑरियसने जे होतात, तर त्यात सिफोटॅक्झिम यूज करून फायदा नाही, कारण तो स्टॅफिलोकोकस ऑरियसला कव्हर करतोय का? नाही. नाही करत. म्हणून हे इंडिव्हिज्युअल स्पेक्ट्रम थोडे जे व्हेरिएबल आहे ना ते माहित पाहिजे. सिफोपॅराझोन तुम्हाला माहित झालंय, सुडोमोनास चांगलं कव्हर करतो, बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस करतो, आणि गुड ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट एस टायफी म्हणजे साल्मोनेला टायफी. ओके. तर म्हणजे टायफॉइड साठी सेफ्ट्राएक्झोन किंवा सिफोपॅराझोन पैकी काही यूज करू शकतो आपण. सेफ्टाझिलिम तुम्हाला ऑलरेडी सांगितले कुठं यूज करतो आपण? सुडोमोनास. सेफ्टाझिलिम कशाबरोबर कंबाईन करतात? असा अमिनोग्लायकोसाइड जो सुडोमोनास कव्हर करतो. सगळेच अमिनोग्लायकोसाइड सुडोमोनास कव्हर करत नाही. जेंटामायसिन. व्हेरी गुड. तर ह्या जे इंडिव्हिज्युअल पॉइंट आहेत ते तुम्हाला माहित पाहिजे. सेफ्टिझोक्झाईम बॅक्टेरॉइड फ्लॅजिलिसच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहे, म्हणजे सिफोपॅराझोन, सेफ्टाझिलिम आणि सेफ्टिझोक्झाईम हे तिघं बॅक्टेरॉइड फ्लॅजिलिस चांगल्या प्रकारे कव्हर करतात. ओके. आता ह्या
सिफिक्झिम आणि सिफोडॉक्झाइम प्रॉक्झिटिल हे पॅरेंटली यूज करतात की ओरली? ओरली. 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 आता सिफिक्झिम पण तुम्ही कॉमनली यूज केलेला असणार आहे. टॅक्झिमो टॅबलेट आहे 200 ते 400 mg BD आणि सिफोडॉक्झाइम प्रॉक्झिटिलचा डोस आहे 200 मिलीग्रॅम BD. BD. आता यातला जो महत्वाचा फरक तुम्हाला मी सांगतोय, सिफिक्झिम इज नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट स्टॅफ ऑरियस. सिफिक्झिम इज नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट स्टॅफ ऑरियस. आणि सिफोटॉक्झाइम प्रॉक्झिटिल मध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं, स्पेक्ट्रम इज सिमिलर टू सिफिक्झिम बट इट इज ऍक्टिव्ह अगेन्स्ट स्टॅफ ऑरियस ऑल्सो. मग स्किन रिलेटेड फरंकल बॉइल्स आहे झालेले आहे, त्यामध्ये तुम्ही सिफिक्झिम प्रेफर करणार की सिफोडॉक्झाइम प्रॉक्झिटिल प्रेफर करणार? सिफोटॉक्झाइम प्रॉक्झिटिल. म्हणजे कशाच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह आहे ते लक्षात ठेवणं डिफिकल्ट आहे, पण कशाच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाही ते जर माहित असेल आणि त्या कंडिशन मध्ये मग आपल्याला ते द्यायचं नाही हे लक्षात राहतं. म्हणजे सिफिक्झिम खूप साऱ्या कंडिशन मध्ये इफेक्टिव्ह आहे, बरोबर आहे. मग कशात नाही तेवढं लक्षात ठेवायचं, ट्राय करायचं. ओके. तसं तो बाकी सुडोमोनासच्या अगेन्स्ट पण नाही आहे दोन्ही ड्रग. ओके. फ्रॅजिल पण नाही. नाहीये. बॅक्टेरियल फ्रॅजिलिसच्या अगेन्स्ट पण नाहीये, बरोबर आहे. तर ओके. हा, तर सिफोपॅराझोन आणि सेफ्ट्राझोन मध्ये आपण पाहिले, सिफोपॅराझोन 100% बाईल थ्रू इलिमिनेट होतो आणि सेफ्ट्राझोन 50% बाईल 50% किडनी किंवा युरिन. तर रिनल फेल्युअर मध्ये या दोन्ही ड्रग्सची डोस ऍडजस्टमेंटची गरज पडत नाही. ते एक तुम्हाला लक्षात ठेवा. ओके. तर 4th जनरेशन नाही लक्षात ठेवले तरी चालेल, क्लासिफिकेशन पॉइंट ऑफ व्ह्यू माहिती आहे, मोर दॅन इनफ आहे. ओके. असं काही सेपरेट कोणीही विचारणार नाही. आणि डे टू डे क्लिनिकल प्रॅक्टिस मध्ये ओपीडी बेसिसवर तेवढे हे यूज होत नाही. पॅरेंटल पॉइंट ऑफ व्ह्यू आहे किंवा हॉस्पिटलाइज पेशंट मध्ये ते आहेत. त्यात सिफेपाइम आणि सेफपिरोम कोणता याच्यात यूज होतो आपल्या इकडं जास्त? दोन्ही पण होतं सर ते. दोन्ही पण होता. मग असं काही आहे का 3rd जनरेशन आणि 4th जनरेशन कधी यूज करायचं? असं काही आधी थोडं बरेच जण आयसीयू मध्ये काही पेशंट सेफेपाइम वगैरे लागतं सर. सिफेपाइम लागतं. ओके. पण जनरली 3rd जनरेशन जास्त यूज होतात. ओके. तर 4th जनरेशन वगैरे निमोनायटिस मध्ये वगैरे पण चांगला रोल आहे. कसला? सेप्टाझिडिम. सेफ्टाझिडिम निमोनिया मध्ये. ओके. ते 3rd जनरेशन आहे ना. 3rd जनरेशन आहे. म्हणजे 4th जनरेशन आपण आयसीयू पेशंट मध्ये समजा 3rd जनरेशन इफेक्टिव्ह नसतील तर आपण 4th जनरेशन ट्राय करतो. काही पेशंटला सिफेपाइमची गरज पडते, सेफपिरोमची गरज पडते, बरोबर आहे. आणि आता 5th जनरेशन पण मार्केटमध्ये आलेले आहे. ठीक आहे. याच्यामध्ये ओरल प्रिपरेशन नाहीये 4th जनरेशन आणि 5th मध्ये, तर आपण पॅरेंटल रूटने यूज करतो. IV किंवा इंट्रामस्क्युलर डिस्ट्रीब्युशन चांगला आहे, CSA पेनेट्रेशन आहे आणि हायली रेजिस्टंट टू मेनी फॉर्म्स ऑफ बीटा लॅक्टमेज एन्झाइम्स. अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टी 4th जनरेशन पॉइंट ऑफ व्ह्यू काय लक्षात ठेवायचं आहे की ते ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम चांगल्या प्रकारे कव्हर करतात. ग्रॅम निगेटिव्ह कोकाय असू द्या, ग्रॅम निगेटिव्ह बॅसिले असू द्या, फॉलोड बाय ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय. परंतु कशाच्या अगेन्स्ट त्यांना ऍक्टिव्हिटी नाही? अनेरोबच्या अगेन्स्ट ते इफेक्टिव्ह नाही आणि ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिलायच्या अगेन्स्ट ते इफेक्टिव्ह नाही. मग हे ड्रॉबॅक तुम्हाला 4th जनरेशनचा लक्षात ठेवायचा असेल. म्हणजे अनेरोबिक इन्फेक्शन असेल तर 4th जनरेशन देऊन चालेल का? नाही. बरोबर आहे. ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिलायचं इन्फेक्शन असेल त्यामध्ये 4th जनरेशन चालतील का? नाही. तर मेनली 4th जनरेशन तुम्हाला काय लक्षात ठेवायचं? ग्रॅम निगेटिव्ह कोकाइन, ग्रॅम निगेटिव्ह बॅसिल फॉलोड बाय ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय. परंतु ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिलाय आणि अनेरोबच्या अगेन्स्ट 4th जनरेशन इफेक्टिव्ह नाही. बॅक्टेरियल फ्रॅजिलिस आहे ना, हे कुठले डिसीज प्रोड्यूस करतात सर ते? बॅक्टेरियल फ्रॅजिलिस म्हणजे कसं आहे, अनेरोबिक इन्फेक्शन जे आहे बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस, अनेरोबिक इन्फेक्शन
जसं हे जे आहे एन्टॅमिबा हिस्टोलायटिका ऐकलंय तुम्ही? हो सर. ओके. ते अमेबिक डिसेंट्री करतं. तसंच हे अनेरोबिक ऑर्गॅनिझम आहे. ओके. आणि त्याच्यामुळं जसं कोणत्या प्रकारचे इन्फेक्शन म्हणजे कोणती सिस्टीम इन्व्हॉल्व झाली त्याच्यावर ते डिपेंड असतं. बरोबर आहे. म्हणजे आता समजा रेस्पिरेटरी सिस्टीम झाली, बरोबर आहे. तर मला त्यामध्ये डिटेल मला पण हे नाही हे क्लिक नाही होते कोणते ऑर्गॅनिझम ह्या ऑर्गॅनिझम काय होतं. परंतु अनेरोबिक ऑर्गॅनिझम जे आहे ते GIT रिलेटेड किंवा गायनेकोलॉजिकल इन्फेक्शन जे आहे त्यात होऊ शकतात. म्हणजे डायरिया होऊ शकतं, अपेंडिसायटिस होऊ शकतं, त्यानंतर इंट्राएब्डोमिनल इन्फेक्शन होऊन ऍब्सेस होऊ शकतात. तर वेगवेगळ्या सिस्टीम जास्त ते इन्व्हॉल्व करू शकतात. जसं आपण समजा एच इन्फ्लुएन्झा म्हणलं तर तो न्यूमोनिया पण करू शकतो, तो मेनिंजायटिसही करू शकतो. तसं अनेरोबिक ऑर्गॅनिझम हे कोणत्या सिस्टीम मध्ये ते इन्फेक्शन आहे, ओके, त्याच्याशी रिलेटेड ते काय म्हणता येईल की डिसीज किंवा ते प्रोड्यूस करतो. इन मेजॉरिटी GIT रिलेटेड आणि गायनेकोलॉजिकल असतील किंवा इंट्रा ॲब्डोमिनल इन्फेक्शन असेल तर तिथं जास्त चान्सेस आहे. ठीक आहे. ओके. In addition to that, fourth generation also effective against Pseudomonas and Staph aureus, but not against MRSA. फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ मधला कोणताही सिफेलोस्पुरिन MRSA च्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाही. बरोबर आहे. म्हणजे स्टॅफ ऑरियस इन्फेक्शन कोणतं, जे मेथिसिलिन सेन्सिटिव्ह असेल तर. मेथिसिलिन रेजिस्टन्स स्टॅफ ऑरियस इन्फेक्शन असेल तर त्यामध्ये पेनिसिलिन्स इफेक्टिव्ह नाही. त्यामध्ये सिफेलोस्पुरिनचे कोणते जनरेशन इफेक्टिव्ह नाही? फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ. ओके. आता फिफ्थ जनरेशनचे काही ड्रग MRSA च्या अगेन्स्ट ऍक्टिव्हिटी दाखवत आहेत क्लिनिकल ट्रायल्स मध्ये, त्यामुळे अजून काही दिवसांनी ते चांगलं क्लिअर होईल. ओके. तर युजेस फोर्थ जनरेशनचे हॉस्पिटल अक्वायर्ड निमोनिया, हॉस्पिटल अक्वायर्ड इन्फेक्शन, फेब्राइल न्यूट्रोपेनिया, UTI, रेस्पिरेटरी इन्फेक्शन, इन्फेक्शन कॉज बाय सुडोमोनास. फिफ्थ जनरेशन नाही लक्षात ठेवलं तरी चालेल. आता हे युजेस जे आता मी सांगितले ना, हे युजेस रिपीट होणार आहेत सगळीकडेच. रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, हॉस्पिटल अक्वायर्ड इन्फेक्शन, बरोबर आहे. न्यूट्रोपेनिया पेशंट मध्ये रिकरंट इन्फेक्शनचे चान्स असतात, तिथं आपण यूज करू शकतो. फिफ्थ जनरेशन सेफ्टारोलिन, सेफ्टोबायप्रोली, सेफ्टाझोलिन पण, सेफ्टोलोजेन, सॉरी, सेफ्टोलोजेन. सो सेफ्टारोलिन, सेफ्टोबायप्रोली, ऍटलीस्ट 2 नावं लक्षात ठेवा तुम्ही. तर सेफ्टारोलिन आणि सेफ्टोबायप्रोली फिफ्थ जनरेशन ऐकलेत का तुम्ही? नाही. ओके. म्हणजे कोणी पाहिलेच नाही, यूज नाही झालेला. इतके इंटेरियर पर्यंत पोहोचायला वेळ लागेल सर त्यांना. हा, नाही नाव यूज नाही केलं ते. यूज नाही. ओके. ठीक आहे. मला असं वाटतं की ते रिझर्व ड्रग असतील, त्याच्यामुळं ते जास्त लास्ट ऑप्शन. ओके. तर रिझर्व ड्रग आहेत त्यामुळे त्याचा यूज जास्त नाहीये. जसं थर्ड जनरेशन सिफेलोस्पुरिन खूप कॉमनली यूज होतात. ओके. तर सेफ्टारोलिन आणि सेफ्टोबायप्रोली याच्याविषयी काही माहिती नसलं तरी चालेल, फक्त नावं पाठ करा. सेफ्टारोलिन, सेफ्टोबायप्रोली. सेफ्टारोलिन इट इज ए सेफ्टारोलिन फोसॅमिल नावाचा ड्रग आहे. इट इज ए प्रो ड्रग नोव्हेल सिफेलोस्पुरिन विच इज ऍक्टिव्ह अगेन्स्ट MRSA. सेफ्टारोलिन बद्दल आपण काय डिस्कस करत आहोत? दिस इज द सिफेलोस्पुरिन विच इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट विच ऑर्गॅनिझम?
MRSA. बाकी फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ नॉट इफेक्टिव्ह. Remaining antimicrobial spectrum is similar to that of ceftriaxone. Ceftriaxone सारखं स्पेक्ट्रम आहे, प्लस MRSA चांगलं कव्हर करतो. नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट सुडोमोनास, बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस, स्ट्रिप्टोकोकस फिकॅलिस. म्हणजे जरी हा 5th जनरेशनचा जरी असला तरी पण सुडोमोनासच्या अगेन्स्ट आहे का? नाही. बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिसच्या अगेन्स्ट आहे का? नाही. नाही. ओके. आणि स्ट्रिप्टोकोकस फिकॅलिसच्या अगेन्स्ट पण नाही. So it is approved by US FDA in 2010 for community acquired pneumonia and acute bacterial skin infection. तर त्यासाठी तो अप्रूव्ह झालेला आहे. आणि स्टॅफिलोकोकस ऑरिस चांगलं कव्हर करतोय तो. ओके. MRSA पण कव्हर करतोय, म्हणजे MRSA म्हणजे मेथिसिलिन रेजिस्टन्स स्टॅफिलोकोकस ऑरिस. सेप्टोबायप्रोली in clinical trial it was found to be effective against gram-positive cocci, including MRSA. That is very important. Also effective against Enterococcus faecalis. आपण खूप वेळा पाहिलं की हे सिफेलोस्पुरिन मध्ये खूप सिफेलोस्पुरिन एंट्रोकोकस फिकॅलिसच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाही, पण सेप्टोबायप्रोली एंट्रोकोकस फिकॅलिसच्या अगेन्स्ट पण इफेक्टिव्ह आहे. त्याचप्रमाणे ग्रॅम निगेटिव्ह बॅसिलाई पण ससेप्टेबल आहे, इन्क्लुडिंग सुडोमोनास. म्हणजे सेफ्टोबायप्रोली सुडोमोनासही कव्हर करतो, MRSA कव्हर करतो, एंट्रोकोकस फिकॅलिसही कव्हर करतो. सेफ्टारोलिन सुडोमोनास कव्हर करत होता का? नाही. नाही. सेफ्टोबायप्रोली करतो. लिमिटेड ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट बॅक्टेरॉइड फ्रॅजिलिस. म्हणजे सेफ्टोबायप्रोली चांगला आहे की सेफ्टारोलिन चांगला आहे? सेफ्टोबायप्रोली. ओके. तर ऍडव्हर्स इफेक्ट आपण पाहणार आहोत. ऍडव्हर्स इफेक्ट मी तुम्हाला काय सांगितलेले, पहिले ऍडव्हर्स इफेक्ट तुम्हाला कशाशी रिलेटेड लक्षात ठेवायचे अँटीमायक्रोबियल मध्ये? GIT. Hypersensitivity रूट ऑफ ऍडमिनिस्ट्रेशनशी रिलेटेड. पहिले ओरली यूज केलं तर काय होईल? Diarrhea. डिस्टर्बन्स, नॉसिया, डायरिया, ओमिटिंग, डायरिया असं सांगू शकता. ओके. इंट्रामस्क्युलरली यूज केलं तर काय होईल? इंट्रामस्क्युलर इंजेक्शन आर पेनफुल. आणि IV यूज केलं तर काय होईल? थ्रोम्बोफ्लेबायटिस. हे तुम्हाला पहिले लिहायचं, बरोबर आहे. इथं पण येऊ शकतं ते. त्यानंतर सुपर इन्फेक्शन मुळे काय होऊ शकतं? डायरिया. बरोबर आहे. ठीक आहे. तर हे ऍडव्हर्स इफेक्ट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर पेन आफ्टर इंट्रामस्क्युलर इंजेक्शन, थ्रोम्बोफ्लेबिलिटिस ऑफ द इंजेक्टेड वेन, डायरिया, it is due to irritative effect of the drug on intestinal mucosa, or it is due to destruction of normal bacterial flora. It is called as super infection. तुम्हाला जर 2 मार्काला विचारलं व्हॉट इज सुपर इन्फेक्शन, तर त्यामध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे की ड्यू टू यूज ऑफ अँटीबायोटिक्स there is destruction of the normal bacterial flora, and at this site pathogenic organism grows and responsible for the infection, and this is known as super infection. This is known as super infection. Example, antibiotic associated diarrhea. Antibiotic associated diarrhea. लिहिता येईल हे 2 मार्काला सुपर इन्फेक्शन आलं तर? येस सर. ओके. Yes, sir. ओके. कॉमन डायरिया कोणत्या सिफेलोस्पुरिन बरोबर आहे? सेफ्राडिन डाइन. आपण ते क्लासिफिकेशन मध्ये पण पाहिलेलं नाहीये. ठीक आहे. कारण जे यूज होत नाही ड्रग ते आपण मेन्शन नाही केलेले. सेफ्राड्राइन. आणि पॅरेंटल मध्ये सिफोपॅराझोन. हा MCQ आहे. पॅरेंटल सिफेलोस्पुरिन मध्ये डायरिया कोणाबरोबर जास्त आहे? सिफोपॅराझोन, कारण हा बाईल मध्ये इलिमिनेट होतं. हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन तुम्ही जस्ट सांगितलं होतं की पेनिसिलिन सारखी यालाही हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन आहे, परंतु इन्सिडन्स हा पेनिसिलिन जी पेक्षा रेअर आहे. मॅनिफेस्टेशन तुम्हाला सांगितलेत. माइल्ड मॅनिफेस्टेशन लिहायचे, रॅशेस, आर्टिकेरिया. सिरियस मॅनिफेस्टेशन मध्ये अँजिओइडिमा, ब्रॉन्कोकॉन्स्ट्रिक्शन. ओके. ते तुम्ही मॅनिफेस्टेशन मध्ये लिहू शकता. माइल्ड हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन असेल तर आपण
कॉर्टिकोस्टेरॉइडने ट्रीट करू शकतो. अनाफायलॅक्टिक रिएक्शन असेल तर ॲड्रेनालिन, कॉर्टिकोस्टेरॉइड आणि अँटीहिस्टॅमिनिक हे 3 ट्रीटमेंट मध्ये आपल्याला देणं गरजेचं आहे. तर 3 ऍडव्हर्स इफेक्ट लक्षात आले. पेन, पेन आफ्टर इंट्रामस्क्युलर इंजेक्शन, थ्रोम्बोफ्लेबायटिस बाय IV. ओरली आपण तुम्ही डायरिया म्हणू शकता किंवा नॉशा वॉमिटिंग म्हणून ऍड करू शकता. हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन आहे. ओके. आता नेक्स्ट ऍडव्हर्स इफेक्ट. आता काही ऍडव्हर्स इफेक्ट आता आपण असे पाहणार आहोत की जे म्हणजे स्पेसिफिक आहेत सिफेलोस्पोरिन्स पॉइंट ऑफ व्ह्यू. तर काही सिफेलोस्पोरिन नेफ्रोटॉक्सिक आहेत, त्यामुळं विड्रॉ पण मार्केटमधून केलेत. एक्झाम्पल सिफेलोरिडिन विड्रॉन फ्रॉम द मार्केट. सिफेलोथिन आणि अदर एजंट्स जे आहेत त्यांना लो ग्रेड टॉक्झिसिटी आहे. तर नेफ्रोटॉक्झिसिटी इज अनदर ऍडव्हर्स इफेक्ट. ब्लीडिंग इज अनदर ऍडव्हर्स इफेक्ट ऑफ सम सिफेलोस्पोरिन. ब्लीडिंग का होतं त्याचं रिझन आपण डिस्कस करणार आहोत. त्याला 2-3 कारणं आहेत. काही सिफेलोस्पोरिन काय ऍडव्हर्स इफेक्ट करतात? ब्लीडिंग. तर ब्लीडिंग होण्यामागचं कारण काय आहे? तर काही सिफेलोस्पोरिनला वारफॅरिन लाईक ऍक्शन आहे. म्हणजे ते काय करतील? कोणत्या क्लॉटिंग फॅक्टरची सिंथेसिस इनिबिट करतील? 2 येस, बरोबर आहे. 2 7 Two. 7 9 10. 2, 7, 9, 10. How? By inhibiting which enzyme? Epoxide reductase enzyme. Very good. Vitamin K epoxide reductase enzyme इनहिबिट करून इनएक्टिव्ह व्हिटॅमिन के चं रूपांतर ते ऍक्टिव्ह व्हिटॅमिन के मध्ये करणार नाहीत आणि त्याच्यामुळं गॅमा कार्बोक्सिलेशन ऑफ 2,7,9,10 होणार नाही आणि क्लॉटिंग फॅक्टर सिंथेसिस 2,7,9,10 इनहिबिट होईल. सो सम सिफेलोस्पोरिन्स हॅव वारफॅरिन लाईक ऍक्शन. म्हणजे ते कोणतं एन्झाईम इनहिबिट करतील? व्हिटॅमिन के इपॉक्साइड रिडक्टेज. ओके, तर ते एक तुम्हाला माहित पाहिजे. तर पहा ब्लीडिंग. ओके, ब्लीडिंग आणि अजून एक आहे डायसल्फिराम लाईक रिॲक्शन. काय आहे? डायसल्फिराम लाईक रिॲक्शन. तर ब्लीडिंग आणि डायसल्फिराम लाईक रिॲक्शन काय आहे? डायसल्फिराम लाईक रिॲक्शन मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे. ब्लीडिंग आणि डायसल्फिराम लाईक रिॲक्शन सीन विथ cephalosporins. Which cephalosporin? The cephalosporin having N-methyl thiotretrazole side chain. कोणत्या सिफेलोस्पोरिन बरोबर ब्लीडिंग आणि डायसल्फिराम लाईक रिॲक्शन जास्त कॉमन आहे? असे सिफेलोस्पोरिन ज्यांना कोणती साईड चेन आहे? N-methyl thiotretrazole. एक्झाम्पल सिफोपॅराझोन, सिफोटिटॅन, सिफामेंडोल आणि मोक्झालॅक्टम. मोक्झालॅक्टम आपण डिस्कस नाही केलेलं. सगळे सिफेलोस्पोरिनचे नावं सी वरून स्टार्ट होते. मोक्झालॅक्टम हा असा सिफेलोस्पोरिन आहे त्याचं नाव सी वरून स्टार्ट होत नाही. ओके, तर हे सिफेलोस्पोरिन. आता क्लासिफिकेशन जे केडी त्रिपाठीत दिलेलं आहे ते मी डिस्कस केलेलं आहे. जे ड्रग आता यूज होत नाही, आता मोक्झालॅक्टम यूज होत नाही जास्त, त्यामुळे तो क्लासिफिकेशन मध्ये मेन्शन त्रिपाठीमध्ये केलेला नाहीये. परंतु आता ऍडव्हर्स इफेक्ट मध्ये त्रिपाठीने मोक्झालॅक्टम मेन्शन केल्यामुळे मी पण केलेलं आहे. ओके, तर कोणत्या सिफेलोस्पोरिन बरोबर ब्लीडिंग आणि डायसल्फिराम लाईक रिॲक्शन कॉमन आहे? असे सिफेलोस्पोरिन ज्यांच्या स्ट्रक्चरमध्ये N-methyl thiotretrazole साइड चेन आहे. त्यामध्ये सिफोपॅराझोन, सिफोटिटॅन, सिफामेंडोल आणि मोक्झालॅक्टम हे सिफेलोस्पोरिन आहे. ओके, आणि ब्लीडिंग कशामुळे होतं? कोणतं एन्झाईम इनहिबिट झाल्यामुळं? व्हिटॅमिन के epoxide reductase. म्हणजे यांना कशासारखी ऍक्शन आहे? वॉरफेरिन. ओके, आता
डायसल्फिराम लाईक रिॲक्शन ऐकली का तुम्ही? अल्कोहोलिक पेशंट मध्ये डायसल्फिराम दिल्यावर होते. येस, अल्कोहोलिक पेशंट मध्ये डायसल्फिराम दिल्यावर होते. का होते? बरोबर आहे. तर अल्कोहोलचं मेटाबॉलिझम होताना दोन एन्झाईम महत्वाचे आहे. अल्कोहोल डिहायड्रोजिनेज. ओके, अल्कोहोल डिहायड्रोजिनेज. हो, Aldehyde. हा. तर पहिले अल्कोहोल इज कन्वर्टेड इनटू अल्डिहाइड आणि देन अल्डिहाइड इज कन्वर्टेड इनटू ऍसिड with the help of with the help of aldehyde dehydrogenase. ओके. आता एक लक्षात घ्या की डायसल्फिराम काय करतं, हे अल्डिहाइड डिहायड्रोजिनेज एन्झाईम इनहिबिट करतं. मग अल्कोहोल दिलेल्या पेशंट मध्ये मेटाबॉलिझम होताना अल्कोहोलचं कन्व्हर्जन अल्डिहाइड मध्ये होईल, पण अल्डिहाइडचं कन्व्हर्जन कशात होणार नाही? ऍसिटिक ऍसिड मध्ये. ऍसिड मध्ये. जर आपण मिथिल अल्कोहोल यूज केलं तर मिथिल अल्कोहोलचं कन्व्हर्जन फॉर्मल्डिहाइड मध्ये होतं पहिल्याच रिएक्शनला आणि फॉर्मल्डिहाइडचं फॉर्मिक ऍसिड मध्ये होतं. जर पेशंटने इथिल अल्कोहोल घेतलेला असेल तर इथिल अल्कोहोलचं मेटाबॉलिझम मध्ये इथिल अल्कोहोल ऍसिटाल्डिहाइड मध्ये कन्वर्ट होतो पहिल्यांदा. ऍसिटाल्डिहाइडचं ऍसिटिक ऍसिड मध्ये कन्व्हर्जन होतं. लक्षात आलं? कोणता अल्कोहोल म्हणजे कोणता अल्कोहोल आहे त्याच्यावर ते मेटाबॉलिक प्रॉडक्ट महत्वाचे आहे. आता डायसल्फिराम दिल्यामुळं अल्कोहोल घेतलेल्या माणसामध्ये कशाचं ऍक्टिव्हेशन होणार आहे? अल्डिहाइडचं. मग तो फॉर्मल्डिहाइड असू शकतो किंवा ऍसिटाल्डिहाइड असू शकतो. मिथिल अल्कोहोल घेतलेला असेल तर फॉर्मल्डिहाइड आणि इथिल अल्कोहोल घेतलेला असेल तर ऍसिटाल्डिहाइड. आणि हे अल्डिहाइड सम अनप्लेजरेबल इफेक्ट दाखवतात. आणि हो, तर ते प्लेजरेबल नसतात. त्याला आपण डायसल्फिराम लाईक रिएक्शन असं म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो? डायसल्फिराम लाईक रिएक्शन असं म्हणतो. सॉरी, त्याला डायसल्फिराम रिएक्शन म्हणतो. जर डायसल्फिराम आपण यूज केलेला असेल त्या रिएक्शनला नाव डायसल्फिराम रिएक्शन असं दिलेलं आहे. आता अजून काही ड्रग आहेत ते डायसल्फिराम सारखंच ऍक्ट होतात आणि अल्डिहाइड डिहायड्रोजिनेज एन्झाईम इनहिबिट करतात आणि त्याला आपण डायसल्फिराम लाईक रिएक्शन दाखवतो असं म्हणतो ते ड्रग. मग कोणते असे ड्रग आहे जे डायसल्फिराम लाईक रिएक्शन दाखवतात? मेट्रोनिडाझोल, ग्रिसोफल्विन, मेट्रोनिडाझोल. ओके. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे हे एन मिथिल थायोटेट्राझोल साइड चेन असणारे सिफॅलोस्पुरिन अल्सो शो दिस डायसल्फिराम लाईक रिएक्शन. मग सिफोपराझोन आहे त्यात, सिफोटिटॅन, सिफामेंडोल, मोक्झिलॅक्टम. लक्षात आलं? आणि म्हणजेच अल्कोहोल घेतल्यानंतर हे प्लेजरेबल सिम्पटम्स येण्याच्या ऐवजी अनप्लेजरेबल सिम्पटम्स पेशंट एक्सपिरियन्स करतो. त्यामुळे अल्कोहोल तो टॉलरेट करू शकतो का? नाही. जर पेशंटनी डायसल्फिराम किंवा मेट्रोनिडाझोल घेतलं तर अल्कोहोलचं अल्डिहाइड मध्ये होतं रूपांतर. अल्डिहाइड ऍसिड मध्ये कन्वर्ट होत नाही आणि तो अल्डिहाइड काही मॅनिफेस्टेशन दाखवतो, ते अनप्लेजरेबल असतात. त्यामुळे अल्कोहोल इंटॉलरन्स होतो आणि त्यामुळं पेशंट म्हणजे डायसल्फिराम कुठे यूज करतात माहितीये का? अल्कोहोल addiction. ऍडिक्शन मध्ये देतात. साठी वापरतात. अल्कोहोल ऍडिक्शन मध्ये अल्कोहोल तुम्हाला जो बंद करायचं त्या पेशंटचं हे करायचं असेल बंद, तर त्यात डायसल्फिराम देतात. ते दिल्याने पेशंटला हे अनप्लेजरेबल सिम्पटम आले की पेशंट घेईल का परत? म्हणजे पेशंट म्हणजे जे आहे अल्कोहोल घेणारे तर ते अवॉइड करू शकतात. सगळ्यांमध्ये ते काय म्हणजे ते लागू पडतं असं नाही. काही हे असे असतात की ते ड्रग बंद करतील पण अल्कोहोल बंद नाही करणार. ओके. तर ब्लिडिंग किंवा डायसल्फिराम लाईक रिएक्शन हा एक ऍडव्हर्स इफेक्ट आपण पाहिलेला आहे. तर ऍटलिस्ट कोणते सिफेलोस्पुरिन दाखवतात सगळे नाव नसेल लक्षात तर सिफोपोराझोन एक लक्षात ठेवा ब्लिडिंग आणि डायसल्फिराम लाईक रिएक्शन साठी. ठीक आहे.
तर नेफ्रोटॉक्झिसिटी, ब्लिडिंग, डायसल्फिराम लाईक रिएक्शन. मग पहिले आपण इंट्रामस्क्युलर इंजेक्शन पेनफुल, IV इंजेक्शन, थ्रोम्बोफ्लेबायटिस, ओरली यूज केलं तर नॉशिया, वोमिटिंग किंवा डायरिया जे आहे ते एक पाहिलेलं आहे. हायपर सेन्सिटिव्हिटी रिएक्शन हे आपण कॉमन बघितले. आता जे बाकीचे ऍडव्हर्स इफेक्ट आहेत, नेफ्रोटॉक्झिसिटी, ब्लिडिंग, डायसल्फिराम लाईक रिएक्शन, हे बाकी ठिकाणी तुम्हाला जास्त दिसणार नाही, बाकी अँटीबायोटिक्स मध्ये ब्लिडिंग किंवा डायसल्फिराम लाईक रिएक्शन. ओके. अजून एक ब्लिडिंगचं रिस्क मी तुमच्याशी, ब्लिडिंग अँटीबायोटिक जर जास्त दिवस दिले तर ब्लिडिंग होण्याचे चान्सेस वाढतात. त्याचं अजून एक रिझन मी तुमच्याशी डिस्कस केलेलं आहे. आठवते तुम्हाला? इंटेस्टाईन मध्ये काय होतं? इरोजन्स होतात. नॉर्मल बॅक्टेरियल फ्लोरा काय होतो? सिंथेसिस इनिबिशन. व्हेरी गुड. विटॅमिन के सिंथेसिस जी इंटेस्टाईन मध्ये होती ती नॉर्मल बॅक्टेरियल फ्लोरा पासून होते, आणि नॉर्मल बॅक्टेरियल फ्लोरा डिस्ट्रॉय झाला तर विटॅमिन के सिंथेसिस होईल का? नाही. नाही. आणि विटॅमिन के सिंथेसिस नाही झाली तर 2, 7, 9, 10 बनतील का चांगले? नाही. ठीक आहे, डाएट मधून काही विटॅमिन के भेटल, परंतु जो इंटेस्टाईन पासून जे विटॅमिन के ऑप्टेन व्हायचं ते होणार नाही. तर लॉंग टर्म यूज ऑफ अँटीबायोटिक्स केल्यानंतर ह्या कारणामुळे ही ब्लिडिंग होऊ शकतं. ओके. त्यानंतर बाकीचे ऍडव्हर्स इफेक्ट, न्यूट्रोपेनिया, न्यूट्रोफिल काउंट कमी होतं, थ्रोम्बोसाइटोपेनिया म्हणजे कसला काउंट कमी होईल? प्लेटलेट काउंट. Platelet count. ओके. तर काही सिफेलोस्पोरिन ते करतात, सेफ्टाझिडिम अँड अदर्स. त्यानंतर सेफ्ट्रायझोन हा नाही लक्षात ठेवला ऍडव्हर्स इफेक्ट तरी चालेल. बिलियरी स्लजिंग सिंड्रोम सेफ्ट्रायझोननी होतो. बिलियरी स्लजिंग सिंड्रोम हे एंट्रन्स पॉइंट ऑफ व्ह्यू मी तो पॉइंट टाकलेला आहे. ओके. ओके. तर सेफ्ट्रायझोनचा जो साइड इफेक्ट आहे, तर मला आता सध्या आठवत नाहीये बिलियरी स्लजिंग सिंड्रोम काय आहे. मी तुम्हाला नंतर व्हॉट्सअपला तो टाकतो काय आहे. सेफ्ट्रायझोन बरोबर दिसून येतो. ऐकलंय का तुम्ही हा? नाही सर. नाही का? ओके. तर याच्या रिझन जे आहेत, सेफ्ट्रायझोनचं काही पार्ट कशातून इलिमिनेट होतो? 50% बाईल बाईलमुळं, आणि त्याच्यामुळं हे बिलियरी स्लजिंग सिंड्रोम होतो. ओके. आता त्यात काय होतं ते मी तुम्हाला नंतर, मला ते परत एकदा वाचावं लागेल. तेवढं मला आठवतंय की बिलियरी स्लजिंग सिंड्रोम हा सेफ्ट्रायझोन मुळे होतो, पण त्यात नक्की काय मॅनिफेस्टेशन असतात ते आता सध्या मला ते क्लिक होत नाहीये. तर मी तुम्हाला वाचून परत एकदा म्हणजे नंतर ग्रुपवर टाकेल. तर एवढा So there is formation of sludge in the biliary tract, हा. and that causes symptoms and complications. ओके. That is the biliary sludge syndrome. बिलियरी स्लज सिंड्रोम. ओके. Yes. ओके. ठीक. ओके. आता युजेस, सगळ्यात इझी पार्ट सिफेलोस्पोरिन मध्ये काय असेल? युजेस आहे, बरोबर आहे, कारण ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, त्यामुळे तुम्हाला युजेस लिहायला खूप इझी आहे. म्हणजे तुम्ही लिहू शकता युरिन ट्रॅक इन्फेक्शन कॉज बाय, रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन कॉज बाय ऑर्गॅनिझमचे नावं, मिनिंजायटिस कॉज बाय, गोनोरिया, बरोबर आहे, शँक्रॉइड, बरोबर, या अशा गोष्टी तुम्ही लिहू शकता. हॉस्पिटल ॲक्वार्ड इन्फेक्शन, बरोबर आहे. तर युजेस खूप इझी आहे लक्षात ठेवायला. तर फर्स्ट यूज आहे ॲज ए अल्टरनेटिव्ह टू पेनिसिलिनची. कधी यूज करू शकतो? जर माइल्ड हायपर सेन्सिटिव्हिटी रिएक्शन असेल तर यूज करू शकतो. सिव्हिअर हायपर सेन्सिटिव्हिटी रिएक्शन पेनिसिलिन जीला असेल तर सेफेलोस्पोरिन यूज करू शकतो का?
नाही. नाही. जर माइल्ड हायपरसेन्सिटिव्हिटी रिएक्शन पेनिसिलिन जी ला असेल तर पेनिसिलिन जी च्या ऐवजी अल्टरनेटिव्ह ड्रग म्हणून सिफेलोस्पोरिन यूज करतात. आणि पेनिसिलिन जी कोणतं बॅक्टेरिया जास्त कव्हर करतं? ग्रॅम पॉझिटिव्ह. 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 ग्रॅम पॉझिटिव्ह. ओके. त्यानंतर पेनिसिलिनेस प्रोड्युसिंग स्टॅफिलोकोकल इन्फेक्शन मध्ये आपण यूज करू शकतो. त्यानंतर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, युरिनरी ट्रॅक्ट, सॉफ्ट टिश्यू इन्फेक्शन कॉज बाय ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम आपण थर्ड जनरेशन सिफेलोस्पोरिन सेफ्ट्राएक्झोन यूज करू शकतो. ओके. किंवा सिफोटॅक्झिम आहे. तसंच सिफ्युरॉक्झाईम सेकंड जनरेशन ते पण आहे. सेप्टिसिमिया मध्ये आपण यूज करू शकतो. सेप्टिसिमिया कॉज बाय ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम. सर्जिकल प्रोफिलॅक्सिस साठी आपण सिफेलोस्पोरिन यूज करतो. सिफॅझोलिन इज कन्सिडर ॲज ड्रग ऑफ चॉईस. बॅक्टेरियल मिनिंजायटिस साठी यूज करू शकतो. त्यात तुम्ही सुडोमोनास मिनिंजायटिस ही टाकू शकता. त्यात सेफ्टाझिडिन प्लस जेंटामायसिन कॉम्बिनेशन आहे. अदर मिनिंजायटिस मध्ये सेफ्ट्राएक्झोन पण चालेल, सिफोटॅक्झिम पण चालेल. ओके. अलॉंग विथ आपण एम्पिसिलिन किंवा व्हॅन्कोमायसिन यूज करतो. टायफॉइड मध्ये यस सेफ्ट्राएक्झोन किंवा सिफोपॅराझोन आपण देऊ शकतो. ॲज कम्पेअर टू फ्लुरोक्विनोलोन्स, सेफ्ट्राएक्झोन किंवा सिफोपॅराझोन दीज आर फास्टर ऍक्टिंग ड्रग. काय? फास्टर ऍक्टिंग. आणि जे बॅक्टेरिया आहे ते रॅपिडली क्लिअर होतात सर्क्युलेशन मधून. ओके. तर त्यामुळं खूप ठिकाणी आता आपण फ्लुरोक्विनोलोन्स पण यूज करायतात, परंतु फ्लुरोक्विनोलोन पेक्षा थर्ड जनरेशन सिफेलोस्पोरिन आपण टायफॉइड साठी प्रेफर करतो. तुम्ही कोणते यूज करता टायफॉइड साठी जास्त? सेफ्ट्राएक्झोन. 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 सेफ्ट्राएक्झोनच देता ना? ओके. हम्म. सेक्सुअली ट्रान्समिटेड काही डिसीज आहे त्यात आपण सिफेलोस्पोरिन यूज करू शकतो. त्यात मी ऑलरेडी तुमच्याशी डिस्कस केलंय गोनोरिया. त्यात सेफ्ट्राएक्झोन 250 mg इंट्रोमस्क्युलर प्लस प्रोबेनिसिड 1 ग्रॅम ओरल सिंगल डोस इफेक्टिव्ह. शँक्रोइड कॉज बाय एच डुक्राय. ओके. त्यात आपण सेफ्ट्राएक्झोन 250 mg इंट्रामस्क्युलरली देतो. सिफिलिस मध्ये सेफ्ट्राएक्झोन इज अ अल्टरनेटिव्ह टू पेनिसिलिन. तर सेक्सुअली ट्रान्समिटेड डिसीज मध्येही सिफेलोस्पोरिन यूज करतात. तर आपल्या डे टू डे क्लिनिकल प्रॅक्टिस मधले एक्झाम्पल तुम्हाला लगेच क्लिक होतील. रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, युरिन ट्रॅक्ट इन्फेक्शन, सॉफ्ट टिश्यू इन्फेक्शन, सेप्टिसिमिया, टायफॉइड. पण हा मिस होऊ शकतो सेक्सुअली ट्रान्समिटेड डिसीजेस. बरोबर आहे. ते डे टू डे क्लिनिकल प्रॅक्टिस मध्ये ते एवढे कॉमनली डिटेक्ट नाही होत आणि त्यामुळं ते मिस होऊ शकतात. त्यामुळे ते लक्षात ठेवा. गोनोरिया, शँक्रोइड, सिफिलिस. मिक्स एरोबिक अनएरोबिक इन्फेक्शन असेल त्यामध्ये आपण यूज करतो. त्यानंतर हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन असेल त्यालाच आपण नोझोकोमियल इन्फेक्शन असं म्हणतो. म्हणजे पेशंटला ऍडमिट केलं त्यावेळेस इन्फेक्शन नसतं, परंतु हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर तिथल्या एन्व्हायरमेंट मधले जे ऑर्गॅनिझम आहेत त्यांच्यामुळे जे इन्फेक्शन होतं त्याला हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन असं म्हणतात. त्यालाच नोझोकोमियल इन्फेक्शन असंही म्हणतात. न्यूट्रोपेनिक पेशंटमध्ये प्रोफॅलेक्सिस पॉइंट ऑफ व्ह्यू आणि ट्रीटमेंट पॉइंट ऑफ व्ह्यू आपण हे ड्रग देतो. म्हणजे न्यूट्रोपेनियाच्या पेशंटमध्ये रिकरंट इन्फेक्शनचे चान्सेस असतात. त्यामुळे प्रोफॅलेक्सिस पॉइंट ऑफ व्ह्यू आपण देऊ शकतो किंवा इन्फेक्शन डेव्हलप झालंच आहे तर ट्रीटमेंट पॉइंट ऑफ व्ह्यू आपण देऊ शकतो. अगेन MRSA कोणते जनरेशन इफेक्टिव्ह आहे? 5th जनरेशन इफेक्टिव्ह. 5th जनरेशन. ओके. सेप्टारोलिन, सेप्टोबायप्रोलिन. आता लास्ट पार्ट लिमिटेशन ऑफ सिफेलोस्पोरिन. कोणत्या ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट सिफेलोस्पोरिन इफेक्टिव्ह नाहीये? ओके. तुम्ही मायकोप्लाझ्मा ऑर्गॅनिझम ऐकलंय का? हो सर. मायकोप्लाझ्मा निमोनिया नावाचा आजार ऐकलाय का? निमोनिया मायकोप्लाझ्मामुळे होतो. येस. बरोबर आहे. तर मायकोप्लाझ्मा मुळे जर निमोनिया झाला तर त्यात आपण पेनिसिलिन सिफेलोस्पोरिन यूज करू शकतो का?
तर आन्सर नाही आहे. कोणताच सेल वॉल सिंथेसिस इनहिबिटर मायकोप्लाझ्मा ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाहीये. कारण मायकोप्लाझ्मा असा बॅक्टेरिया आहे की त्याला सेल वॉलच नसते. त्याला काय नसते? सेल वॉल नसते. आता सेल वॉल सिंथेसिस इनहिबिटर कसे ऍक्ट होतात? बाय इनहिबिटिंग सेल वॉल सिंथेसिस. पण मायकोप्लाझ्माला सेल वॉल आहे का? नाही. मग मायकोप्लाझ्माच्या अगेन्स्ट सेल वॉल सिंथेसिस इनहिबिटर युजफुल राहतील का? नाही. नाही. बरोबर आहे. तर ते तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे. आपण आता लिमिटेशन सिफेलोस्पोरिनचे आता आहे की आपण खूप कॉमनली यूज करतो कोणत्याही इन्फेक्शन साठी. आता आपण सिफेलोस्पोरिन स्टार्ट करतो विदाउट आयडेंटिफाईंग द ऑर्गॅनिझम. इम्पिरिकल थेरपी पॉइंट ऑफ व्ह्यू सिफेलोस्पोरिनचा यूज चालू आहे, त्यामुळे रेजिस्टन्सचे चान्सेस जास्त आहे. ओके. कॉस्ट त्याची जास्त आहे आणि कशाच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाही येतो? सिफेलोस्पोरिन कशाच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाहीये? तर तुम्हाला डेल लक्षात ठेवायचे, DALE. डी फॉर डिफिसिली, क्लोस्ट्रिडियम डिफिसिली. जसं तुम्ही क्लोस्ट्रिडियम टिट्यानी ऐकलंय, क्लोस्ट्रिडियम वेलच्या ऐकलंय, तसं क्लोस्ट्रिडियम डिफिसिली तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. क्लोस्ट्रिडियम डिफिसिली हा सुडोमेम्ब्रेनस एंटेरोकोलाइटिस नावाचा जी कंडिशन आहे ती याच्यामुळे डेव्हलप होते आणि त्यासाठी ड्रग ऑफ चॉईस आहे मेट्रोनिडायझॉल. काय आहे ड्रग ऑफ चॉईस? मेट्रोनिडाझोल. ऐकलंय सुडोमेम्ब्रेनस एंटेरोकोलाइटिस? हो सर. ऐकलंय. येस सर. ओके. तर त्याच्यासाठी मेट्रोनिडायझोल. अटिपिकल निमोनिया कॉज बाय मायकोप्लाझ्मा आणि क्लॅमिडिया याच्या अगेन्स्ट ही सिफेलोस्पोरिन उपयुक्त ठरत नाही. लिस्टेरिया मोनोसायटोजन्स इन्फेक्शन मध्ये जे इन्फेक्शन लिस्टेरिया मोनोसायटोजन ऑर्गॅनिझमने होतं त्यातही सिफेलोस्पोरिन इफेक्टिव्ह नाही. आणि एंट्रोकोकाय त्याच्या अगेन्स्टही सिफेलोस्पोरिन उपयुक्त नाही. जस्ट आता 5th जनरेशन सिफेलोस्पोरिन सेफ्टोबायप्रोली त्याला काही ऍक्टिव्हिटी या एंट्रोकोकायच्या अगेन्स्ट दिसून आली. एंट्रोकोकायलाच दुसरं नाव काय आहे? स्ट्रिप्टोकोकाय फिकॅलिस. एंट्रोकोकस फिकॅलिसलाच दुसरं नाव काय आहे? स्ट्रिप्टोकोकस फिकॅलिस. तर सिफेलोस्पोरिन कशाच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाही, कोणत्या ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट इफेक्टिव्ह नाही, तर ते तुम्हाला याच्यावरून लक्षात राहील. ओके. कोणी एक्झाम मध्ये तुम्हाला विचारणार नाही, फक्त आपल्या नॉलेज पॉइंट ऑफ व्ह्यू माहित पाहिजे म्हणून मी तुमच्याशी डिस्कस केलंय. MRSA पहिले कोणते फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ इफेक्टिव्ह नव्हते, परंतु आता MRSA च्या अगेन्स्ट सेफ्टारोलिन आणि सेप्टोबायप्रोली उपयुक्त दिसून आलेले आहेत. ओके. क्लिनिकल ट्रायल मध्ये त्यांचा इफेक्टिव्हनेस दिसून आलेला आहे. तर MRSA साठी पेनिसिलिन आणि सिफेलोस्पोरिन पैकी कोणता इफेक्टिव्ह आहेत? 5th जनरेशन सिफेलोस्पोरिन. 5th जनरेशन सिफेलोस्पोरिन. ठीक आहे. सिफेलोस्पोरिन आपण कंप्लीट केलेला आहे. मोनोबॅक्टम, ॲस्ट्रिओनाम आणि कार्बापिनिम्स राहिलेला आहे. तर 11:30 वाजून गेलेत, आपण ते उद्या पाहूया. MCQ पॉइंट ऑफ व्ह्यू किंवा 2 मार्काच्या दृष्टीने कार्बापिनिम्स वर क्वेश्चन आला तर तुम्हाला तो माहित पाहिजे म्हणून ते आपण डिस्कस करणार आहोत चांगल्या प्रकारे. तुम्ही कार्बापेनिम मधले कोणते ड्रग यूज केलेले आहेत? इमिपेनिम यूज केलाय का? हो. मेरोपेनम. मेरोपेनिम. इमिपेनम दोन्ही यूज केले. ओके. तर मेरोपेनिम आणि इमिपेनिमचे याच्यामध्ये काही फरक आहे का यूज करण्यात? इमिपेनिम कोणत्या ड्रगच्या कॉम्बिनेशन मध्ये अवेलेबल आहे? मेरोपेनिम अलोन आपण यूज करतो, पण इमिपेनिम बरोबर अजून एक ड्रग असतो. आता त्या ब्रँड नेम मध्ये तुम्हाला लक्षात म्हणजे तुम्ही ते पहा, त्यात इमिपेनिम बरोबर आपण अजून एक ड्रगची गरज असते. आणि इमिपेनम येस येस येस, व्हेरी गुड.
इमिपिनिम सिलास्टेट. हा, तर आजचा होमवर्क तुमच्यासाठी हा आहे की आपण इमिपिनिम बरोबर सिलास्टॅटिन का ऍड करतो, बरोबर. इमिपिनिम सिलास्टॅटिन कॉम्बिनेशन आपण यूज करतो, पण मेरोपिनिम बरोबर आपण सिलास्टॅटिन ऍड करत नाही, नाही. बरोबर आहे. तर त्याचं रिझन काय आहे ते तुम्ही शोधा. 2 मार्काला तुम्हाला येऊ शकतं. व्हाय सिलास्टॅटिन इज यूज अलॉंग विथ इमिपिनिम किंवा रॅशनली बिहाइंड द यूज ऑफ सिलास्टॅटिन अलॉंग विथ इमिपिनिम. तर मेरोपिनिम कॉमनली यूज होत आहे इमिपिनिम पेक्षा. तर इमिपिनिमचा काय ड्रॉबॅक आहे आणि त्यासाठी तो ड्रॉबॅक ओव्हरकम करण्यासाठी सिलास्टॅटिन यूज करतो. तर सिलास्टॅटिनचा काय रोल आहे ते तुम्हाला सर्च करायचं आहे. तर उद्या आपण घेऊ शकतो का? कसं आहे, उद्या दिवाळीचं उद्या आणि परवा आहे ना? परवा आहे. परवा आहे सर. नाही, दिवाळी. उद्या उद्या घेऊ शकतो मग. हो, उद्या उद्या घेऊया सर, आणि 1